25 पर्व दुसरं. या दुसऱ्या पर्वातील आजच्या स्पर्धेचा ओपनिंग इथे केले तर ओपनिंग सेलिब्रेट आपण 3 स्पर्धा 2 गटांमध्ये खेळले जाणार. एक गट आणि बी गट. प्रत्येक गटातून 2 संघ हे बक्षीस पात्र फेरीमध्ये येतील. पहिला एक गट जर विचार करायला गेला तर O&D स्पोर्ट असेल, फायटर, रुद्र स्पोर्ट संघ. हे 3 संघ एक गटामध्ये असेल तर दुसऱ्या साईडला अपूर्वा स्पोर्ट, अनबी स्पोर्ट, आर्यन स्पोर्ट आणि मेगा माइंड हे संघ बी गटामध्ये पात्र फेरीमध्ये दाखल होण्यास आपल्याला पाहायला भेटणार आहेत. ते सर्व संघ मालकांना विनंती करेन की आपण खेळपेटीच्या दिशेने या. संघ मालक कर्णधार आपल्यास विनंती केली जाईल. सेकंड पुकार आपल्यासाठी दिला जातोय. आपला संघ घेऊन खेळपेटीच्या दिशेने दाखल व्हा. तर स्पर्धेचं रत्नीर स्पोर्ट लाईव्हच्या पद्धतीने प्रथम संघासाठी रोख रक्कम आकर्षक शीर्षक, तत्पूर्वी द्वितीय संघाचे देखील आकर्षक शीर्षक आणि रोख रक्कम असेल. विजेत्या संघाच्या संघ मालकाला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. मालिकाभेटीसाठी आपण सायकल पाहतोय आणि त्यानंतर प्रथम सामनाचा सामनावीर प्रत्येकाला शूज इथे दिला जाणार. त्यानंतर तारा अशा अनेक बक्षीस या स्पर्धेमध्ये आपण
स्पर्धेचा सोहळा आपण पाहतो. श्रीफळ स्पर्धेचा शुभारंभ केला जाईल. मान आणि सन्मानाची ट्रॉफी म्हणजे ज्याच्याकडे पाहिलं जातं ती बिरदवली प्रीमियर लीग 2x25 पर्व दुसरं स्पर्धेला सुरुवात केली जाते. श्रीफळ बाळूंना स्पर्धेचा शुभारंभ केला जाईल. याची डोळा त्याची सोहळा पडणाऱ्यापासून बिरदवली प्रीमियर लीगचा महासोहळा आणि महासोहळ्याचा आनंद घेण्यासाठी अनेक प्रेक्षक देखील युट्यूबच्या माध्यमातून तुमच्याबरोबर जोडले गेलेत. तर सर्व मायबाप क्रीडा रसिकांचं देखील संपूर्ण स्पर्धेमध्ये शेअरचे स्वागत असेल. अतिथी देवदेव म्हणून म्हटलं जातं ते अतिथी देवदेव आपण पाहतोय. आमच्या मुख्य व्यासपीठाच्या दिशेने अगदी समोर उभे राहिलेत. देणाऱ्याने देत जावे तसे घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेणाऱ्याचे हात गावे असे अतिथी मान्यवर आपण पाहतोय. त्याच्या स्पर्धेला श्रीफळ बाळूंग स्पर्धेचा शुभारंभ केला जातो. स्पर्धेला शुभारंभ केला जातो. स्पर्धेचा शुभारंभ होताना आपण पाहायला भेटू या गावचे अतिथी मान्यवर त्यांच्या वतीने श्रीफळ बाळूंग स्पर्धेला शुभारंभ केला जाणार आहे. अनेक जणांच्या हात स्पर्धेमध्ये लाभले तिथे इथे दाखल होतील. त्याच्या सर्वांचं स्वागत केलं जाणार आहे. बिरदवली प्रीमियर लीग मानाची आणि सन्मानाची प्रतिष्ठित अशी ट्रॉफी ओळखली जाते. दुसऱ्या पर्वामध्ये अनेक मायबाप क्रीडा रसिक देखील आपल्याकडे जोडले जाणार. त्या सर्वांचं सरचे स्वागत असेल. आजची पहिली रजनी आहे आणि पहिल्या रजनीतील होणारा पहिला मेघ मँगोज वर्सेस अपूर्वा स्पोर्ट या दोन संघांमध्ये आजच्या रजनीतील पहिला सामना ओपनिंग सामना होणार. तर दोन्ही संघांना विनंती करेन की आपण खेळपट्टीच्या दोन्ही साईडला उभे राहा. मेघ स्पोर्ट आणि अपूर्वा स्पोर्ट दोन्ही संघांना विनंती करेन आपण खेळपट्टीच्या दोन्ही साईडला उभे राहा. संघ मालक विनंती असेल विजयजी धुमक सर आपल्याला विनंती असेल आपला संपूर्ण संघ घेऊन आपण खेळपट्टीच्या दिशेने दाखल व्हा. आणि आकाशजी गर्दे सर आपल्याला देखील विनंती करेन की आपण देखील आपला संपूर्ण संघ घेऊन या ठिकाणी उपस्थित राहा. दोन्ही संघांचे संघ मालक माझ्याबाबत तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर सर आपला विनंती आहे आपला संघ घेऊन खेळपट्टीच्या दोन्ही साईडला स्टँडिंग ओवेशन आपण करून घ्या. श्रीफळ या स्पर्धेचा शुभारंभ केला जातोय. ग्रामदेवतेला आराधना केली जाते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्दुप्तम पूर्णदेव सर्व कार्य सुसर्वदा सर्व कार्य सुसदा. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत्या संपूर्ण स्पर्धेसाठी मानाची आणि सन्मानाची प्रतिष्ठेची ट्रॉफी याची डोळा त्याची सोहळा पडणाऱ्यापासून बिरदवली प्रीमियर लीगचा महासोहळा महासोहळ्याला आरंभ केला जातोय. महत्वाची राहिलेली संपूर्ण पंचक्रोशीचे लक्ष राहते. या टुर्नामेंटकडे टुर्नामेंटचं आयोजन इथे केले जाते. अतिथी मान्यवर यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरती पुन्हा एकदा विराजमान आमच्या व्यासपीठाची शोभा वाढवायची असेल तर दोन्ही संघांचे कर्णधार आपल्यास विनंती असेल आपला संघ घेऊन खेळपट्टीच्या दिशेने दाखल व्हा. दोन्ही संघांचे कर्णधार लगेच टॉसचा बॉस केला जाणार आहे.
खेळ ते खेळू त्याचे म्हणजेच यावेळेस स्लोवर पद्धतीचा चेंडू फसवला. नको बघू सर आगानं, तुझी दांडी बघ उडवली वागानं, असं गाणं आता मन नक्कीच मनामध्ये म्हणत असेल. फास्ट चेंडू टाकले गेले तिथे मारले गेले, त्यानंतरचा स्लोवर पद्धतीचा चेंडू अगदी लहान पोराला जसा चेंडू टाकावा तसा चेंडू इथे टाकला गेला आणि तिथेच आकाश फसला. गतीमध्ये चेंज ऑफ पेस केली, कारण माहिती आहे क्रिकेटवरती जर आणि तरला महत्व नाहीये. तोच खेळ इथे दाखवताना पाहायला भेटला. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला गेला आणि त्यानंतर मिळालेली ही विकेट खूप महत्वाची ठरली असेल. त्यानंतर लोकल बॉय ज्याची चर्चा राहिली संपूर्ण या पंचकोशीमध्ये असा फलंदाज इथे दाखल केला जातोय. सोहम इथे दाखल झालाय आणि सोहम पहिल्या चेंडूवरती मिळाला पण रक्षक चुकला मुखला, पण आमच्या अतिथी मान्यवरांनी झेली त्या अप्रतिम पकडला गेला. एक रन तिथे मेल शिक्षक झालेली ही चूक इथे ठरणार का गंभीर चूक येऊ पण पाहिजे असेल. एकदम भीती आहे. षटक संपते, धावसंख्या एक्स्ट्रा, एक गडी बाद. कर्णधार आपण असं विनंती असेल की सामन्यामध्ये थोडंसं स्पीडअप घ्या. आपला डिसिजन आमच्या टेक्निकल टीम पर्यंत पोहोचवा. फायटर संघ टीम मीटिंग घेण्यासाठी फक्त आपल्यासाठी 30 सेकंदांचा कालावधी असेल, ती फक्त एकदाच घेतली जाईल याची नोंद घ्या. आयोजक सांगतात की अन्यथा तुम्हाला पेनल्टीला सामोरं जावं लागेल याची आपण नोंद घ्या. गोलंदाजी मार करून दाखल झाला जातोय श्रेयस पडेल. पहिल्याच गोलंदाजीवरती जर विचार करायला गेला तर चेंडू डिक्लेअर शेतीमध्ये चालला असेल. श्रेयसला सध्या दाखल केलं जातं. उर्दू विकेटने गोलंदाजी करतोय. यावेळी टाकलेला चेंडू अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. पाहुण्या लाईन मारणे खेळ नाही, होगी थोडी दांडी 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 गोळी केली गेली ते असं देखील क्रिकेटचं पत्र इथे ठरलं जाते. सिल्वर डगचा शिकार बनवला गेला आणि सिल्वर डगचा शिकार बनल्यानंतर अगदी तो देखील तंबूच्या आसरा चाललाय. त्याची जागा घेण्यासाठी कमरेश दाखल झालाय आणि कमरेशबद्दल जर विचार करायला गेला तरी वाघ जरी जखमी झाला तरी आयुष्य शिकार करायची सोडत नाहीये. तो कमरेश यावी दाखल झाला. पहिला चेंडूला फुलटस होता, कन्वर्ट होऊ शकला नाहीये. एलिव्हेशन तिथे होत नाहीये चेंडूवरती. धावा मिळत नसेल, धावा मिळवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं असेल. पहिल्या चेंडू थोडंसं मागणी ठरलं, नंतरच्या चेंडूवरती आलंड कार्पेट कमलेश इथे ठरतोय नाकाम. नंतरच्या चेंडूवरती आलंड कार्पेट ऑन द राईस बुक केला चेंडू चौकारासाठी बुक केला. 4 धावा मिळतात. आडव्या बॅटने हुक आहे बुक आहे चेंडू चौकारीसाठी इथे बुक आहे. मिळालं लो फुल टॉस. आओ भाई आओ मुझे मारवाला चेंडू इथे टाकला गेला. लो फुल टॉस कन्वर्ट केला. टप्प्याचा बॉल बॅकफूट वरती आला. पंच करायचा होता, नाही इथे ताकद कमी पडली. ना कद बडा है ना कद बडा, मुसीबत में जो खडा सबसे बडा इथे दाखवावं लागेल. तसंच यावेळी मोठा प्रयत्न करायचा होता, मिळत नाहीये. चेंडू बॅट वरती मिडल होत नाहीये, मिडल करावं लागेल. चर्चा केली जाते आयुष्यात ठाम राहिलं शिका, निर्णय चुकला म्हणून हरकत नाहीये. या चेंडूवरती काय करू कॅल्क्युलेटेड डोक्यामध्ये थोडंसं कंप्लीट होऊ शकलं नाहीये. चालाक दाखवली जाते गोलंदाजी. निर्धाव चेंडू होते. धावसंख्या ठीक चढून राहिली 27. 27 धावसंख्येवरती धावसंख्या आतापर्यंत जखडून राहिली. पुढे एकदा गोलंदाजी मार करून भन्नाट वेग आहे. अभि टाकलेला चेंडू हलक्यात ड्राईव्ह केला जातोय. चेंडू यावेळी चालला असेल बेड विकेट बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धाब्यांसाठी. धावसंख्या टीमची टोटल स्कोर करवरती 31.
आवश्यकता. वॉट अ मॅच, वॉट येस. पुन्हा एकदा साठी काय फटकाय, अप्रतिम आहे. सुपर डुपर ठरलेला रामा रे रामा. हा चला क्रिकेटचा असली ड्रामा. वॉट मॅच. 2 चेंडू आणि 7 रनची आवश्यकता. सामना काय झाला तर काय, याचं उत्तर आहे कंपल्सरी चेस असेल, याची नोंद घ्या. सामना आवडला असेल का का याचं उत्तर देणारा चेंडू होता. अजून मित्रा सामना संपला नाहीये. एका दुसरा वाईट बॉल त्याच्यावरती मिळाली जर 1 रन तर सामना टी मध्ये येणार. संपला नाहीये. हा बॉल चेक करावा लागेल. अगदी सहज सोडून दिला जातोय आणि सामना जसा मुठीत आणायचा तसा चेंडू इथे पकडला जातोय. आणि काय फाईट दिली होती. थोडस सफळीत ठरलं असेल. पहिल्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच म्हणजे केलेली कंजूस अशी गोलंदाजी त्यामुळे ठरतो या मॅचचा मॅन ऑफ द मॅच म्हणजे सामन्यावरचं कितपत चंदाबाबती जात असेल.
देखील या सामन्याचा आनंद सध्या घेत आहे प्रेक्षक गॅलरी मधून. पहिला चेंडू सुशीलच्या बॅट मधून निघाला. प्रज्वलित आणि उज्ज्वलित करणारा हा चौकार. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन करण्याचा प्रयत्न होता. बॅक ऑफ हँड म्हणजेच काय उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी करण्याचा इथे त्याच्या मदतीतून प्रयत्न केला जातो. यावेळी केलेला चेंडू अगदी सन्मानपूर्वक खेळून काढला जातोय. चेंडू एक धाब्यासाठी असतील. चांगल्या चेंडूला सन्मान द्यायचा, खराब चेंडूवरती पहार करायचे हे राहिले क्रिकेट वरील ओळख इथे दाखवून दिली जाते. आणि तीच ओळख विजय तेव्हाच तुमच्या स्वप्नामध्ये जाण होतीये. पंकज सुरेश चालत नाहीये. इरादे इथे पोस्ट करावे लागतील आणि इरादे पोस्ट करत असताना चेंडू चालला असेल. नोची एकच रन इथे कंप्लीट केली जाणार आहे. नो डिलिव्हरी इथे केली जाते. यावेळी लेफ्टिंग करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय पण त्यांचा पुढे एकदा सिग्नल इथे दिला जातोय. व्हाईट प्लस एक टोटल 2 धाबा इथे मिळतील. एक्स्ट्रा थोडंसं इथे नाकाम ठरलं चाललं असेल. व्हाईट प्लस एक टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळतात. वारंवार टीम मीटिंग चर्चा इथे केली जाते. चर्चेला उद्यान कोणाच्या नावावरच येणार. उलटा सुलटा त्याची गोलंदाजी लेफ्टन करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. टाकलेला चेंडू पाठवून दिला जातोय. सी बारे शफार हे सखरेवर मध्ये चेंडू 4 धाब्यांसाठी सुरेख चौकार. आणि चौकार आल्यानंतर कुठेतरी थोडंसं डगआउटची जी शांतता होती तिथे उत्साह आनंद उंच बाजू धोका घेणारा चेंडू इथे पाहायचा असेल. या टाकलेला चेंडू पुढे एकदा चुकला मुकला धाबांसाठी भुकला असंच फेडावं लागेल. व्हाईट प्लेस एक टोटल 2 धाबा इथे दिल्या जात आहेत. एकावरती एक जसं फ्री धाबना तसं चाललं असेल. समोरचा संघ देखील तेच म्हणते की जे तुम्ही आम्हाला फुकट धाबा द्याल तितके आम्ही तुमच्यासाठी घेणार आणि घेणारच. फुकट धाबांची बरसात इथे घडत चालली असेल. या षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ सध्या मार्गस्थ आहे. चर्चा केली जाते. एकमेक मिळून चर्चा करा. आयुष्यात 2 मिनिटं जरी थांबला तरी आयुष्य बदलणार नाहीये पण तुम्ही खेळत असताना सामन्याचा रिझल्ट हा तुमच्यासाठी जरूर बदलेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर केली सध्या 14 वरती पाहतोय. पहिले षटक सध्या बारगस्त 14च्या सरासरी धाबा बनवल्या तर एक डिपेंडेंट टोटल पर्यंत वाटचाल जरूर खेळू शकतो. टीमची टोटल धावसंख्या सध्या 14 वरती असेल. बिराजमान झालेली धावसंख्या आता वाढवावी लागेल. लो फुलटा चेंडू कटबॅट केला जातोय. अगदी वावराच्या बाहेर इथे फेकून दिला जातोय चेंडू. 4 धाब्यांसाठी षटक 1चा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर वरती 18. यानंतर होणारा सामना अन्विस फूट वर्सेस आर्यन फूट. अवनीस फूट वर्सेस आर्यन फूट. दोन्ही संघांना विनंती करेन हा सामन्याची फर्स्ट इनिंग संपल्यानंतर आपण नाणेफेक घेण्यासाठी आमच्या टेक्निकल टीम पर्यंत या ह्याची आपण विनंती असेल. प्रतीक हा देखील एक उलट्या सुलट्या त्याचा गोलंदाजी इथे करण्याचा त्याचा प्रयत्न इथे असेल. सफलपूर्वक ठरावं लागेल. उद्याच भविष्य मूर्ती लहान पण कीर्ती करायची आहे. महान वाईट बॉलचा विषय इथे दिला जातोय. छोटा पॅकेट बडा धमाका. छोटा तीर वार करेल का गंभीर इथे पाहायचे. सध्या चर्चा या गोलंदाजीची उलट्या सुलट्या हाताने केलेला चेंडू आला खारपेट खेळण्याचा प्रयत्न. डॉट बॉल येतोय. त्यानंतर नवशेगेटला तिला फलंदाज सध्या चर्चेत येतोय. त्याच्या बॅटमधून चांगल्या धाबा निघाल्या होत्या. पहिल्या षटकामध्ये त्याने धाबा अक्षरशः बरसवल्या होत्या. वारंवार त्या चर्चा केली जाते आणि चर्चाला उदाहरण तुमच्या नावाचं येणार. प्रयत्न करावे लागतील. यावेळी टाकलेला चेंडू मोठा प्रयत्न एक रन घेण्याचा प्रयत्न इथे केला जातो. नवशेगेटला धावची संधी आहे. पायचे डिसिजन काय येणार पंच चर्चा करायचे चर्चा करतील. डिसिजन इज पेंडिंग. आणि रनाच्या स्वरूपात क्रिकेटवरील आत्महत्या सुसाईड म्हणजेच काय अगदी स्वतःहून दिलेली विकेट समोरच्या संघाला बाहेर गेली आणि त्यात नंतर सुशील यावी दाखल झालाय. 9 सेकंड वरती पाहतोय पंचांचा सिग्नल. हे डिक्लेअर चित्रामध्ये येणारी अगदी मिड विकेट रिजन मध्ये खेळला फटका 1 रन तिथे मिळेल. या षटकातील 2 चेंडू अजूनपर्यंत शिल्लक राहिल्या सिलेक्ट करण्याचा प्रयत्न. एक वा काय कमाल केली आणली मॅच मध्ये धमाल. अप्रतिम चेंडू इथे अडवला जातोय. यक्षच्या माध्यमातून केली जाणारी ही कमाल धमाल अगदी बेमिसाल इथे ठरत चालली असेल. नंतर त्या चेंडूला बोलतो सीता ठरला शिकार. बॉक्स आउट. मोठा धक्का हुकमाचा एक जाळ्यामध्ये अडकवला गेला. बनलं तिथे तो सुशील अगदी तंबूच्या आसराला जात असेल. धक्का क्रमांक 2 धावसंख्या 20.
जाऊया सामन्याची दिशेने. बाहुबली म्हणजेची ओळख राहिली आहे असा बाहुबली खेळाडू, त्याच्या चेहऱ्यावरती गोड स्माईल आलाय असा खेळाडू इथे दाखल केला जातोय. आकाश इथे दाखल झाला असेल. आकाश कशा प्रकारे पाडतोय ते पाहायचं असेल. आकाशात झेप घेईल का तो आकाश सध्या दाखल झाला असेल. बाहुबलीच्या बॅट मधून पहिल्या चेंडूवरती मिळत नाहीये धाव. इथे एक रन इथे मिळेल. इथे चेंडू एक शिक्षक थोडासा तिथे फंबल बनला असेल. फंबल बनल्यानंतर एक धाव इथे मिळते. टीमची टोटल धावसंख्या स्कोर खेळवरती 22 भन्नाट वेग आहे. तेच खेळला चेंडू होता अगदी स्टंडवरती धावण्यात द्यायलाय. विकेटचं पतन होईल. सिल्वर डेकचा शिकार इथे बनला आकाश क्रीडागरच्या बाहेर. बॅटर सध्या वाटचाल करतोय क्रीडांगणाच्या दिशेने. पहिला चेंडू अगदी तेच सर टाकायचं होता. गतिबती नियंत्रण तुम्हाला कंट्रोल राखणं गरजेचं असेल. थोडस लेक्सिकच्या बाहेर टाकलेलं चेंडू व्हाईट प्लस एक टोटल 2 धाब्यांसाठी ती मोजला जातो. 2-2 धाबा देखील आता महत्वाचे असेल. पुन्हा एकदा यावी टाकलेलं चेंडू पंचांचा बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाबा इथे मिळत आहेत. आम्हाला तेच पाहिजे आणि तेच करायचे तुम्हाला. अतिरिक्त धाबा धावसंख्या 25 एवढ्या चेंडू सेम टप्पा सेम रिझल्ट. ऍक्शन रिप्ले नमुना इथे फेस केला जातोय. ऍक्शन रिप्ले आमच्या युट्यूब वाल्यांनी दाखवला नाही म्हणून नमुना पेश केला जातो. व्हाईट प्लस 1 धाव्यांसाठी गोलंदाजीची किमया इथे मोजावी लागेल. व्हाईट प्लस 1 गोलंदाजाला शांत आणि संयम खेळ दाखवावा लागेल. एवढ्या खेळलेला चेंडू अगदी सहजरित्या शांतता संयम हा तुम्हाला नेहमी बाळगणं गरजेचं असेल. आणि ही स्पर्धा आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून युट्यूबवर सध्या टेलिकास्ट देखील केली जाते. म्हणजे ही स्पर्धा आपण घर बसल्या देखील स्पर्धेचा आनंद घेऊ शकताय. जे प्रेक्षक घर बसल्या स्पर्धेचा आनंद घेत आहेत त्या मायबाप क्रीडा रसिकांचं या संपूर्ण स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. नंतरचा चेंडू डिक्लेअर एका धावेसाठी इथे मोजला जातो. गोलंदाजाला माहिती आहे क्रिकेटवरील एक धावे किती महत्वाची असते. कारण एका धाव्याने संघ विजय देखील होतो आणि एका धाव्याने संघ पराजित देखील होत असतो. तुम्ही एक धाव देखील महत्वाची असेल. षटक संपते धावसंख्या 28. शिवम सध्या दाखल झाले असेल. गोलंदाजी मार्क करून समोर असेल साहिल. कशा प्रकारे खेळ आपला दाखवेल. पंचकोशीमध्ये मर्यादित असणारी स्पर्धा. पहिला चेंडू ताकद थोडीशी कमी पडली आहे कारण ताकदीचा वापर इथे करणं गरजेचं असेल. आता बुद्धी लढवावी लागेल. कुठपाचा बॉल मोठा प्रयत्न चेंडू पाठवून दिला जातोय. दर्जेदार हेवन देवन 70 चौकार आलाय आणि 70 चौकार आल्याच्या नंतर एक चेहऱ्यावरती आलेला गोल स्माईल. कारण जे भल्यांना जमलं नाहीये ते येणाऱ्या फायद्यांच्या रूपामध्ये या फलंदाजांनी करून दाखवून दिला जाते. चेंडू पाठवलं होतं 4 धाब्यांसाठी. कुठपाचा बॉल पुन्हा एकदा डिक्लेअर एक धट्टे इथे पाठवून दिलाय. त्याच्या चेंडूवरती पुढे एकदा प्रयत्न इथे केला जातो. क्षेत्ररक्षक तिथे दाखल असेल. कोणत्या प्रकारची दाब इथे मोजली जात नाहीये. क्षेत्ररक्षकाला माहिती आहे क्रिकेटमध्ये एक महत्वाची चूक ही खूप महत्वाची इथे चालली असेल. त्यात नंतर रनिंग द विकेटने घेण्याचा प्रयत्न इथे शोधला त्याचा नाकाम. षटक संपते. निर्णय 4 षटकांचा खेळ इथे समाप्त असेल. 4 षटकामागे संपूर्ण धाबा बनवल्या गेल्या 33.
दहाव्या सामन्याच्या दिशेने सामनावीरची जोडी सध्या दाखल झाली असेल. फलंदाज विनंती असेल जास्त वेळ काढू नकोस मित्रा, कारण या स्पर्धेला थोडासा विलंब झाला. बरोबर आता जर विचार करायला गेला तर टायमिंग देखील आपल्याला बंद नसेल ह्याच्यावर नोंद घ्या, कारण 11 वाजून टोटल 18 मिनिटांचा कालावधी आतापर्यंत झाला. आता रीतीने दुसरा सामना अजूनही 9 सामना आपल्याला बाकी असेल याची नोंद घ्या. गोलंदाजी मार्क करून टिस्कीचा जादूगार इथे दाखल केला जातोय. चेंडू टिस्कीवरती रोल केला जातोय. इन स्विंग आणि आउट स्विंग राहिलेली गोलंदाजी खासियत सध्या गोलंदाजी मार्क करून सुशील इथे दाखल झालाय. टिस्कीचा जादूगार पहिला चेंडू टिचकीवरती रोल करण्याचा प्रयत्न ते केला जातोय. वाईट प्लस एक टोटल 2 धाब्यांसाठी पहिला चेंडू अगदी तेज सरळ इथे टाकला गेला होता. लेगच्या बाहेरून जाणारा चेंडू होता पंचाने. वाईट प्लस एक टोटल 2 धाबा. अतिरिक्त दाबाने झालेला धाबांचा श्री गणेश इथे आपण पाहतोय. अतिरिक्त दाबा इथे मिळाल्यानंतर गोलंदाजी मार करून एक थोडासा बदलला जातो. आकाशला इथे आणलंय. एक चाला काय धोबक आहे हुबक आहे या चेंडूवरती दाखवून दिली जाते. चेंडू पाठवून दिला जातोय. सीबारेषा पार आलाय दणदणीत खिळखिळीत PPLचा चौकार. चौकार घेतल्यानंतर कॉन्फिडन्स आत्मविश्वास कुठेतरी म्हटलंय की चांगल्या रस्त्याला स्पीड ब्रेकर आणि चांगल्या माणसाला विरोधक हे नेहमीच असतात. इथे विरोधक बनावं लागेल. ज्यावेळी टाकलेला चेंडू लेगच्या बाहेरून जाणार होता पंचांचा बॅट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. अतिरिक्त दाबा कुठेतरी तुम्हाला रोखणं गरजेचं असेल, कारण तुम्ही दाबा कमी थोडासा खर्च केला त्यामुळे कमी दाबा देखील आता खर्च करणं गरजेचं असेल. या चेंडूवरती बॉक्स आउटचा शिकार इथे बनलाय. महत्वाचा मोरा इथे टिपला जातोय. ऐनवेळी मिळालेली ही विकेट ठरली तिथे. आकाशजी गडदेसर यांचा संघ पाहतोय. संघाला पूर्णपणे चेहरे इथे केले जाते. त्यांना माहिती आहे की सामना बोलून देखील जिंकता येतो. ज्यावेळी यष्टरक्षक इंडिया संघाकडून जर पाहायला गेला तर ऋषभ पंत यष्टांच्या मागून खूप काही बोलत असतो. तसंच आता आकाशजी गडदेसर आपल्याला यष्टांच्या मागून वारंवार त्या फलंदाजाला बीट करण्याचं काम करतात. फलंदाजाचा माइंडसेट बिघडवण्याचं काम इथे त्यांच्या हातून केले जाते. नेक्स्ट फलंदाज सध्या फलंदाजीवरती दाखल केला जातोय. विजयला इथे आणलंय. विजय लाभेल का विजयाची मोर, तो विजय इथे दाखल केला जातोय. पायचे पंचांच्या उजव्याकडून अर्थातच अरे विकेट टाकलेला चेंडूवरती दांडीकल गोल्डन डक आणि गोल्डन डकचा शिकार इथे बनला असेल. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला गेला. डेंजर बॉलरने बुद्धी लढवली आणि या फेमस विजय बॅट्समॅनची दांडी उडवली आहे. दांडी उडाली आहे. दांडी उडाल्यानंतर देखील आता तो तंबूच्या आसराला चाललाय. आदित्य इथे दाखल केला जातोय. नेक्स्ट बॅटर ऑन हॅट्रिक चेंडू. या स्पर्धेतील पहिली हॅट्रिक सुशीलच्या नावावरती जाईल का? डिफेन्स बचाव केला जातोय. स्वतःला आणि स्वतःच्या संघाचा बचाव करणं तुम्हाला महत्वाचं असतं. अर्थात बचाव इथे केला जातो. नॉनस्टॉप गेट बाहेरून आलाच त्यानंतर सलामत करतोय. चर्चा करेल, विनिमय केला जाईल. कारण टीमची टोटल धावसंख्या 7 वरती सध्या अडून राहिली असेल. 7 खेळ खेळला जाणारा सांघिक खेळ क्रिकेटचा आहे. या चेंडूवरती आल्यानंतर कार्पेंटर खेळण्याचा प्रयत्न. षटक संपते इथे निर्णायक पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. 2 गडी बाद. धावसंख्या टीमची टोटल इथे बनवली गेली 7. 34 धावांचा पाठलाग करत असताना टीम मीटिंग फक्त एकदाच घेतली जाईल याची आपण नोंद घ्या. आकाशजी गरजेसर आपणास विनंती असेल टीम मीटिंग फक्त एकदा घेतली जाईल याची आपण नोंद घ्या. सार्थक पहिल्या चेंडूवरती सार्थक विचार करायला गेला तर बॅक ऑफ हँड गोलंदाजी करण्यासाठी ओळखलं जातं. टीमची टोटल धावसंख्या आता मित्र 8 झाली असेल. 8 वरती मांडायचं असेल विजयाचं थाट. नाही मांडू शकलं. पुढे एकदा टाकलेला चेंडू लेगच्या बाहेर बॅट बॉलचा इशारा. गोलंदाजी आता सुधारावी लागेल.
एकमेकांची कमी आणि हमी जाणतात हे दोघं पण. त्यातनं एकमेकांची कमी आणि हमी जाणत असताना नेक्स्ट बॉल यावेळी पाहायचं असेल. यावेळी खेळला फटका लाज बघता पायाबचा बॉल होता. अनसेट ड्राईव्ह करायचा होता. प्रेक्षकांमधून आवाज यायला लागलाय कारण गोलंदाजी मार करून छोटासा खेळाडू आहे. छोटा पॅकेट खेळा मोठा धमाका. चेंडूला पाठवून दिला जाते. चेंडू गेला सीमारेषा बॉर्डरच्या बाहेर. 4 धाब्यांसाठी चौकाराची बोलीभाषा आता बोलायला लागलाय. लागलाय 4 धाबा इथे बसून करायला लागले असेल. या वेळा खेळला चेंडू बॅट वरती आला. मिडल खेळला पाठवून दिला जातोय. शांततेचं कारण येणारा चौकारच होता. चौकार इथे दिला जातोय आणि रघुनाथ गोलंदाजीवरती दाखल झाले असेल. पहिला चेंडू थोडंसं अतिरिक्त पंचांचं स्ट्रेट डिलिव्हरी व्हाईट बॉल. 8 रनची आवश्यकता असेल. नेक्स्ट मॅच टॉस जिंकला असेल आर्यन संघाने. आर्यन स्पोर्ट्स संघ आपण टॉस जिंकला असेल. सिटी बॉल फर्स्ट आपण खेळण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज राहा. आर्यन स्पोर्ट्स संघ आपल्यास विनंती करीन. फलंदाजी करणारा संघ देखील आपण देखील सज्ज राहा. या चेंडूवरती लसिक खेळी तो बॉलाला एक चेंडू 2 मिसाने उडवून दिले गेलेत. हेस्टनचा वेध घेणारा चेंडू इथे पाहायला भेटलाय. थँक्यू डीजे. फायडनच्या रूपामध्ये शिवमला दाखल केलं जातं. सध्या वाटचाल केली आहे 27 धावसंख्येवरती. महत्वाचा मोरा त्यानंतर खेळला फटका चूक झाली होती. थोडासा फ्रॉम्बल बनला होता. क्षेत्ररक्षक एक चेंडू अडवण्यासाठी तब्बल 323 रनचा वापर इथे केला गेला. 3 आणि विजयाची पिन इथे कोण मारणार. विजयजी तुबकसर यांचा संघ की आकाशजी गडदेसर यांचे संघ. दोन्ही संघांमध्ये कमी आणि हमी एकमेकांची माहिती आहे. चर्चा इथे केली जाते. चर्चेला योगदान येणार आहे. जीवनात फुकट काहीच मिळत नसतं. स्वतःची सावली देखील तुम्हाला उन्हामध्ये उभं राहिल्यावरती मिळते आणि तेच करावे लागेल. ऊन आधार सावली आता बनावी लागेल. कोण बनणार विजयाचा उंबरठा इथे कोण ठरणार पहिल्या मॅच मध्ये यावे आपण पाहायचं असेल. पुढे एकदा प्रोपिंग किसवरून इथे सज्ज झालं असेल. इलेक्ट्रिकचा बॉल यावेळी मोठा प्रयत्न केला गेला होता. चेंडू चालला असेल डिक्लेअर क्षेत्रामध्ये. एखाद्या वेळेसाठी छोटीसा हेलिकॉप्टर लाईन केलं गेलं एखाद्या वेळेसाठी. सामना संपला नाहीये मित्रांनो. इथे दाखवून देणार चेंडू होता. नंतर त्या चेंडूवरती डॉट बॉल डॉट बॉल डॉट बॉल. एक चेंडू अजूनपर्यंत या षटकातील शिल्लक राहिला असेल. धावसंख्या टीमची टोटल 28. नंतर त्या चेंडूवरती चेंडू एका धाब्यासाठी पाठवून दिला जातो. धावसंख्या 29. 29 धाबा झाले असतील. 5 चेंडू आणि 5 रनची आवश्यकता असेल. व्हॉट अ मॅच, व्हॉट अ विक्टरी. इथे खून करणार. 5 चेंडू आणि 5 रनची आवश्यकता. सामना शेवटच्या चेंडूपर्यंत सांगू शकत नाहीये कोण जिंकेल कोण हारेल. 19-20 मधली लढत सध्या क्रीडांगणावरती आहे. 5 चेंडू आणि 5 रनची आवश्यकता.
आयुष्यात सर्व काही हरलं तरी चालेल, पण तुम्हाला हरून चालणार नाहीये. कारण ही जी हिंमत असते ती शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी तुम्हाला भाग ठेवणार आहे. पहिला चेंडू, मोठा प्रयत्न, यशस्वी चुकला. नो प्लस 4. सामना इथे फिनिश आहे, फिनिश आहे, फिनिश आहे. इथे बापवले गेले. टू टार्गेट ही गोलंदाजी खूप महत्वाची होती. टू टार्गेट, पाय आणि बॅट यामध्ये जे काही अंतर होतं, जे चेंडूने घेतण्याचा प्रयत्न ते करणारी टू टार्गेट गोलंदाजी. नंतर ते चेंडू थोडासा लेग बाहेर, पंचचा बॅट बॉलचा सिरी इथे दिला जातोय. अतिरिक्त दाबा इथे दिला जातोय. तिथे दाबांचा सिरी गणेशा इथे केला जातोय. नंतर त्या चेंडूवरती आलं कार्पेट पोहोचच्याच गोलंदाजीवरती सुद्धा केले गेली ते क्षेत्ररक्षण, आणि स्वतः क्षेत्ररक्षण करत असताना खूप महत्वाचं ते ठरत चाललं असेल. परंतु मध्ये क्षेत्ररक्षण केले जाते, धाव मिळत नसेल. प्रेक्षक देखील या सामना संपूर्ण स्पर्धेचा आतापर्यंत चांगल्या प्रकारे प्रतिसाद यावी आपण पाहतोय. नंतर त्या चेंडू पुढे एकदा डॉट बॉलचा इशारा ते दिला जातोय. निर्धाव चेंडू असेल, निर्धाव चेंडू हृदयाचे ठोके आणि घटघण वाढवणारा हा सामना असेल. नंतर त्या चेंडूवरती कॅमेरामॅनच्या दिशेने खेळला फटका, जागा खेळलाय आणि चेंडू 4 धाब्यांसाठी गेला असेल. 4 धाबा इथे मिळत आहेत. या 4च्या मदतीने वैयक्तिक खाते इथे ओपन केले जाते. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती सध्या धावून पोहोचली असेल 5 अंकांवरती. यावेळी केलेला चेंडू पायावरती जाऊन इथे आदळतोय. पंच स्कोर लेग राज तोडणकर सर यांचा नो बॉलचा इशारा यावेळी आपण पाहतोय. या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहतोय पंचांच्या भूमिकेत भाऊजी तोडणकर सर असेल, त्यानंतर राज तोडणकर सर हे स्कोर लेग पंच म्हणून इथे लाभलेला आपल्याला या संपूर्ण स्पर्धेमध्ये पाहतोय. जाऊया खेळपट्टीच्या दिशेने विकेटचं प्रतिनिधित्व घडलं असेल. पहिला विकेट इथे मिळते. टीमची टोटल धावसंख्या 5 वरती 6 वरती मिळालेली ही पहिली विकेट.
पहिला चेंडू प्रेक्षकाची चांगली कामगिरी पंचांच्या उजव्या हाताकडे अर्थातच म्हणजेच काय अरंड विकेटने सध्या गोलंदाजीचा बार सांभाळतोय. पहिल्या षटकामध्ये 6 धावा तब्बल खर्च केला गेला. तिथे पहिल्या विकेटचं पतन जरूर घडलं असेल. त्यानंतर गोलंदाजीवरती दाखल करणारा हा गोलंदाज पंचांच्या उजव्या हाताकडून गोलंदाजी करतोय. या विकेटला फटका अगदी लाजवाब होता. नो चान्स फॉर बॉल फॉर द विकेट. आलं होई ते चौकार. नो चान्स एनी प्लेयर बॉल फॉर द विकेट. आणि चौकाराची आता बोलीभाषा केली जाते. तिथून दुबेरी अंकांमध्ये प्रवेश असेल. अजून एक फटका लाजवाब होता. मिड विकेट रिझन मध्ये चेंडूला पाठवून दिला जातोय. आर्या पार चेंडू चालला असेल PPL चौकारासाठी. फिरदौड प्रीमियर लीग चौकार. कुट्टापाचा बॉल बॉक्स आउट. चेंडू मारायचा होता बलबागेत गेला. पाठीद्वार केला. महासौदा गोलंदाजीवरती 80 ते दाखल केला जातो. समोर असेल बाहुबली हस पैलू. पहिला चेंडू हेलिकॉप्टर लाट केलाय 4 धावांसाठी. एक होता थोडस तिथे कामयाब नाही ठरू शकला कारण चेंडू सर्व त्याच्या हातावरती गेला. चान्सच नव्हता. काय करू आणि काय नको करू इथे ठरला तिथे नाकाम. 4 धावा इथे बसून खेळले जात आहेत. नंतर त्या चेंडूवरती फॉर्तमध्ये क्षेत्ररक्षण इथे खेळले जाते. निर्धाव चेंडू येतोय आणि धाव रोखण्याचा प्रयत्न इथे केला देखील जाणार आहे. O&D स्पोर्ट त्याच्याबरोबर होणारा सामना रुद्र स्पोर्ट दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती असेल आपण नाणेफेक घेण्यासाठी चेंडू शिक्षक देखील इथे फंबल बनला असेल. एक तरी इथे मिळेल. एकच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती 19 धाव फलकावरती जाऊन पोहोचली असेल. 19 धावा सध्या स्कोर कार्डवरती लागले आहेत. एवढ्या खेळलेला चेंडू हलक्यातून एक पाठवून दिला जातो. चेंडू एका धाब्यासाठी असेल. एक रन इथे मिळेल. एक धाबा देखील आता खूप महत्वाच्या संपल्या असेल. शेवटी तिसऱ्याचा खेळ सध्या संपलाय. धावसंख्या 4 बाद 20. 4 गडी झाले तिथे बाद धावसंख्या 20. आतापर्यंत या स्पर्धेतील कमी धावा आहेत. सुनीलजी जाधव सध्या गोलंदाजीवरती दाखल झालाय. पहिल्या चेंडूवरती वार केलाय आणि वार केल्यानंतर चेंडू चालला असेल सीमारेषच्या पार. आलाय चौकार आणि चौकाराची बोली भाषा देवन चौकार घेतला आणि त्यानंतर या विठ्ठलला नाकाम. प्रेक्षकाने थोडासा मोठा केलाय कारण त्याला माहिती आहे सामना जर जिंकायचं असेल तर मला या चुकात रोखणं गरजेचं असेल. रोकावं लागेल. टाकायचं होतं अलिबागात चेंडू टाकलाय बेलबागात. व्हाईट बॉलची इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धावा तर तुम्हाला रोखणं गरजेचं असेल कारण समोरच्या संघाची कमी आणि हमी तुम्ही जाणला होतात. 3 षटकांपर्यंत आतापर्यंत तुम्ही 20 धावा केल्या गेल्या होत्या. शेवटच्या षटकामध्ये किती धावा खर्च करणार त्यामध्ये पाहायचं असेल. हा चेंडू महत्वाचा ठरला होता. स्विंगिंग डिलिव्हरी इथे केली गेली होती. थोडस चेंडू दूर नेण्याचा प्रयत्न इथे केला जातोय फलंदाजापासून. या खेळलेला चेंडू पुन्हा एकदा पंचांचा 9 बॉलचा सिग्नल असेल. सेकंड गडीवरती अगदी स्टायलिश खेळाडू म्हणजे याच्याकडे बघितलं जातो. तो स्टायलिश खेळाडू आपण सध्या प्रॉपिंग केस वरती पाहतोय. तीर्थने या चेंडूवरती एका धाब्यासाठी पाठवलं असेल. चेंडू एक धावा आता मिळत चालली असेल. धावसंख्या 1च्या मदतीने 29.
टप्प्याचा बॉल मोठा प्रयत्न केला जातोय. चांगले क्षेत्ररक्षण तिथे कबरच्या रिजन मध्ये इथे खेळलं जात आहे. धावा रोखलाय. 20 सर्कलचा खेळ आपण पाहतोय. 100 बॉक्सचा थरार इथे आहे. जल्लोष नाईट इंटरमचा या चेंडूवरती चेंडू पाठवून दिला जातोय. अगदी दणदणी त्याला खणखणीत चेंडू पाठवून दिला जातोय. 1 2 का 4 केला. 4 धावेसाठी चेंडू पाठवून दिला जातोय. धावसंख्या 33. पाठलाग करण्यासाठी कोणता सलामी इथे दाखल होणार. आणि विनंती असेल रुद्रस्फोट संघ आपल्यास विनंती असेल रुद्रस्फोट संघाचे कंदर आमच्या टेक्निकल टीम पर्यंत पोहोचलेच. इथे टच केला जाणार. टचचा बॉस समीरजी कदम सर आपण असं विनंती करेल की आपले शुभ असते नाडेकौल केला जावा. टॉसचा बॉस इथे कोण ठरणार याच्यावरती संपूर्ण लक्ष इथे लावलंय. छाप असा कॉल आहे आणि टॉसचा बॉस इथे ठरला असेल. हो अँड डी संघ चला डिसिजन मित्राला लगेच डिसिजन सांगायचं असेल. या स्पर्धेचा एक नियम आहे याची विनंती घे. राहुल सावळीच्या दिशेने सलर गोलंदाज अबी इथे दाखल झालाय. अबीचा हा बॉल टाकलेला होता. पंचांचा बॅट बॉलचा सिग्नल प्लस एक टोटल 2 धावा मिळणार आहेत. अबी याच्याकडे जर विचार करायला गेलात ना एक सुंदर आणि चिकना नमुना त्याच्याकडे आहे ना तो अबी यावी दाखल झाला. यावी टाकलेला चेंडू होता. नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नो बॉल हा नो बॉल जो होतो ना भन्नाट शांतता करणारा होता. भन्नाट शांतता आहे. तुम्हाला बेल खर्च करावा लागणार आहे. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. चेंडू पाठवून दिला जातोय. सीमा बॉर्डरच्या बाहेर आला दणदणीत चौकार. यानंतर त्या चेंडूवरती अगदी हलक्यातरी खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. नेक्स्ट मॅचचा जर विचार करायला गेला तर ओ अँड डी संघाने टॉसचा बॉस ठरलाय. सिलेक्ट तर बॅट फर्स्ट. पहिल्यांदा फलंदाजी करण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. काय क्षेत्ररक्षण आहे. वॉट क्षेत्ररक्षण अप्रतिम आहे. सुंदर केलेलं असं क्षेत्ररक्षण होतं. प्रॉपर टायमिंग मध्ये स्वतःवरची जंप घेतली आणि त्यानंतर स्काय जंप इथे केली. नंतर त्या चेंडूवरती चेंडू पाठवून दिला जातोय. हवाई सफर करत चेंडू यावेळी मोजला जातोय 4 धावांसाठी. षटक संपतो इथे आणि आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने केलेला कॅमेरामॅन जागा आहे की नाही हे बघितलं जाते. धावसंख्या टीमची टोटल स्कोर वरती 12 धावा म्हटलं की ज्याने इंग्लंडच्या विरोधात 6 चेंडूवरती 6 षटकार ज्याने ठोकले होते. युवराज सिंग याच्या पाठीवरती असणाऱ्या अंकांचा खेळ सध्या स्कोर वरती लागला असेल 12. अभिने पहिला चेंडू आडव्या बॅटने ठोलाय चेंडूला पाठवून दिला जातो 4 धावांसाठी. नो प्लस 4 आहेत. या टोटल 5 धावा मिळतात या चेंडूवरती. नो प्लस 4 टोटल 5 धावा 50. यही तो कमाले यही तो मेरे धमाले. चेंडू पाठवून दिला गेला होती 4 धावांसाठी. पुष्पा समजे फ्लावर समजे क्या तो मैं तो फायर है आणि फायर आहे अभी. फायर ब्रिगेड सारखा आता धाबा वसूल करायला लागलाय. कुट्टापचा बॉल मोठा प्रयत्न करायचा होता. अप्रतिम रिस्ट्रिक्शन या बिघडलं असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करण्याची सध्या पाहतोय 21 वरती आहे. नंतर त्या चेंडूवरती आडव्या बॅटने ट्रोल चेंडूला ट्रोल केला जातोय 4 धावांसाठी. अभि रुकायचं पुन्हा एकदा केला फटका क्षेत्ररक्षक तिथे दाखल असेल.
कोणत्या प्रकारची चूक इथे करायची नाही. सामना संपला नाही इथे दाखवून देणारा हा चेंडू डिक्लेअर क्षेत्रामध्ये एका धाब्यासाठी खेळातील षटक संपते. निर्णायक 2 षटकांचा खेळ समाप्त. 2 षटकामध्ये मध्ये जर विचार करायला गेला ते गेम चेंजर गोलंदाजी ठरली होती. दुसऱ्या इनिंग मधलं जर वनडेमध्ये जर विचार करायला गेला तर 49 आणि 20 मधील दुसऱ्या इनिंग मधलं 19 षटक हे खूप महत्वाचं असतं. तसं या 4 षटकांमधील हे षटक हे खूप महत्वाचं आहे. 9+1 टोटल 2 धाबा या चेंडूवरती मोजल्या जाणार आहेत. प्रीमियर लीग आपण पाहतोय परत दुसरा आहे या पिढा केलेला चेंडू पुन्हा एकदा 9 बॉलचा इशारा इथे दिला जातो. वारंवार अतिरिक्त गोलंदाजी येतो तर तुम्हाला रोखणं गरजेचं असेल. धावसंख्या 29 10 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 5 रनची आवश्यकता असेल. विजयाची मोर इथे मारली जाणार आहे का पहिल्याच सामन्यांमध्ये. टाकलेला चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न बॅटचा फ्लो ओपन केला जातोय. चेंडू पाठवून दिला जातोय. बॉक्स आउट स्वीकार इथे ठरणार आहे. अगदी बॅट वरती आला बॅट जोरात फिरकवली. एलिव्हेशन तिथे झडलं नाहीये आणि तो बॅट फिरला जातोय. नेक्स्ट बॅटर सध्या खेळागाडीच्या दिशेने इथे दाखल केला जातोय. अजय इथे दाखल केला जातोय. अजय वरती दाखवलेला आर्यन स्फोटने हा विश्वास सुनील जे जाधव सर यांचा हा संघ आहे त्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल असणार आहे. कारण 9 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 5 रनची आवश्यकता आहे. हलक्याने खेळण्याचा प्रयत्न डिफेन्स खूप महत्वाचा आहे. कारण म्हटलंय ना मोबाईलमध्ये नेटवर्क आणि क्रिकेटमध्ये फुटवर्क ह्या दोघांना खूप काही महत्व आहे. मोबाईलमध्ये जर नेटवर्क नसेल तर मोबाईल काहीच कामाचा नसतो आणि क्रिकेटमध्ये फुटवर्क ह्या दोघांना देखील तर खूप महत्व असेल. या चेंडूवरती फुटवर्क दाखवलं फिनिश केलं जातं. सामना संपलाय आणि सामना जिंकलाय. काय फलंदाजी होती अप्रतिम अगदी डोळ्यांची पारद फेडणारी फलंदाजी आर्यन स्पोर्ट संघाच्या माध्यमातून इथे घडली आणि तिथे सामना जिंकलाय. चला O&D संघ आपले फलंदाज खेळांगडच्या दिशेने या मॅचचा मॅन ऑफ द मॅच
लेट्स प्ले जाऊया सामन्याच्या दिशेने. पहिला चेंडू पायातला होता, अगदी खटवून दिला जातोय 4 धाब्यांसाठी आणि पहिल्या चेंडूवरती चौकार आल्यानंतर नौशा गेटचा फलंदाज अगदी चालत त्याला चर्चा करतोय आणि चर्चेला उदाहरण कोणाच्या नावावरती येणार. नंतर त्या चेंडू पुन्हा एकदा खुट्टापाचा बॉल होता, बॅकफूट वरती आला, पंच केला जातोय चेंडूला आणि चेंडू एका धाब्यासाठी इथे मोजला जाणार आहे. एक मध्ये टीमची टोटल धाव संख्या स्कोर करते सध्या 5 वरती आहे. लो फुल टॉस अगदी फसव्या पद्धतीचा चेंडू होता, कॉल होता 1 रनचा आणि फलंदाज दारात असेल कारण माहिती होतं अगदी लॉलीपॉप दिला होता की आमंत्रण दिलं होतं, पत्रिका देखील दिली होती चौकाराची, पण पत्रिका स्वीकारल्याने या चेंडूवरती काय घडलं जातंय. चेंडू या बीच चालला असेल डिक्लेअर क्षेत्रामध्ये, हा फलंदाज इमानदारी दिसतोय, त्याला माहिती आहे क्रिकेटवरती ॲटिट्यूड गर्व दाखवायचा नसतो कारण गर्वाचं घर नेहमीच खाली असतं. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय, अतिरिक्त एकदा भीती मिळेल. क्रिकेटवरती तुम्ही किती महागातले शूज घेतलात, किती महागातली ट्रॅक घेतलात हे कोणी बघत नाहीये, तुमचा खेळ बघण्यासाठी सर्व आलेत आणि तो खेळ इथे दाखवून दिला जातोय. पुढे एकदा चेंडू पाठवून दिला जातोय 4 धाब्यांसाठी. स्मिथ असे करणार हा चौकार इथे दिला जातोय आणि चौकाराच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 11 म्हणजेच काय 11 वरती त्यांनी सध्या मार्गस्थ पोहोचली असेल. ध्रुव शिवलकर सध्या पॉपिंग कीज वरती इथे दाखल आहे. श्रेयस पडार गोलंदाजीवरती दाखल झाले असेल. पहिला चेंडू आतल्या दिशेने आला, इनस्विंग ठरणारी गोलंदाजी होती, हाफ कटरचा चेंडू इथे वापरला जातोय. क्रिकेट म्हणजे काय मी माझ्या परिभाषेत सांगेन, एका चेंडूवरती 6 धावा न निघणं म्हणजे क्रिकेट आहे, एका चेंडूवरती 6 धावा निघणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे. पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे, खेळपट्टीचा आदर करणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे. चेंडू आणि फळीचा चालणारा क्रिकेटचा खेळ. सध्या मार्ग असेल नंतर बचाव करण्याचा ध्रुव इथे करतोय प्रयत्न, सापडत नाहीये, थोडासा तात पडत खेळतोय, खेळपट्टीचा अंदाज घेण्याचा प्रयत्न, फुटबॉल थोडस लेझी पडतंय. इन्सिंग होणारी गोलंदाजी त्याच्यासाठी कुठेतरी थोडीशी डोकेडोकी ठरते की काय. या बिड्याला चेंडू नो बॉलचा इशारा, +1 टोटल 2 धाबा इथे मिळतील. वारंवार चर्चा केली जाते, नर्सिंगवरून थोडस कानमंत्र चर्चा केली जाते, चर्चेला खूप महत्व राहिले इथे. नंतरचा चेंडू अगदी सरळ बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. ध्रुव थोडस नाराज ठरला असेल, धाबा मिळत नसेल. टीमची टोटल धाव संख्या सध्या मार्गस्थ स्कोर वरती 14 वरती. त्यानंतरचा फटका आलोंड कार्पेटने, नो चान्स एनी प्लेअर, बॉल फॉर द विकेट. चौकार आला आणि या चौकारीच्या मदतीने धाव संख्या टीमची टोटल सध्या 18 वरती जाऊन पोहोचली असेल. यानंतर होणारा सामना माईक मँगोस वर्सेस अवनीश फोर्ट, दोन्ही संघांना विनंती असेल. सामन्याची पहिली इनिंग संपल्यानंतर नाणेफेक घेण्यासाठी आमच्या टेक्निकल टीम पर्यंत आपण जोडले जा याची विनंती असेल. चेंडू पुन्हा एकदा पाठवून दिला जातो, एक्स्ट्रा क्लास आहे, एक्स्ट्रा धमाका इथे केला या चेंडूवरती. चेंडू धमाकेदार आलाय, चौकार इथे घेतल्यानंतर कॉन्फिडन्स वाढला असेल. नंतर त्या चेंडूवरती हुक आहे, खटक्यावर बोट आहे, जागेवर पलटी आहे, चेंडू आर्य पार पाठवून दिला जातोय प्रेक्षक गॅलरीला. हा हॅलो आणि फॉलो करणारा चेंडू इथे पाठवून दिला गेला. या 4 धाबा देखील आता वसूल केल्या जातात. या फलंदाजाकडे चर्चा राहिली असेल. टेनिस क्रिकेटमधील एक नामवंत नाव त्याच्या यादीमध्ये या खेळाडूचं नाव आदराने घेतलं जातं. नंतरच्या चेंडूवरती सिंगल घेण्याचा प्रयत्न होता, नाकाम ठरला जातोय. धावसंख्या रोखून ठेवली जाते 26 वरती धावसंख्या आतापर्यंत ओ अँड संघाची इथे राहिली असेल. नंतरचा चेंडू व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जाणार, पंच भाऊजी तोडेकर सर यांचा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव मिळते, रुद्र स्पोर्ट्स संघ पाहतोय. एवढ्या चेंडू लेगच्या पुढे एकदा बाहेरून जाणारा चेंडू होता, पंचांचा सिग्नल आला, व्हाईट +1 टोटल 2 धाबा इथे मिळतात या चेंडूवरती. 29 धावसंख्या 29. अकुट टप्प्याचा बॉल बॅकफूट वरती आला, येऊ दिला चेंडूला, आपल्या बॉडी पाशी आला, हिट केला, ठरली तिथे सुपर डुपर हिट. इरादा होता पक्का म्हणून चेंडूवरती दिला गेला तो महामोठा विजयाचा धक्का देणार की काय. चौकार आलाय, चौकाराची आता भाषा इथे बोलायला लागणार आहे. या चेंडूवरती हनुमानपूर्वक सन्मानपूर्वक इथे चेंडूला डिक्लेअर साठी इथे घेतला जातोय. नाही इथे धावत सत्पुताची धाव इथे घेतली जाणार आहे. डिक्लेअर साठी प्रयत्न नाही केला, 1 रन इथे कंप्लीट केली जाते. एक मध्ये टीमची टोटल धाव संख्या सध्या स्कोर वरती 34 वरती असेल. षटक संपते 3 षटकामागे थोड्याशा धाबा कमी वसूल केल्यात, पण या षटकामागे जास्ती धाबा खर्च करण्याचा प्रयत्न इथे करणार. प्रॉपिंग केस वरती आपण पाहतोय.
जयेश नाबातीत यश आहे. पहिला चेंडू वेगवान भन्नाट वेग होता तेच सरार हे पण फबान आणि फबानच्या प्रमाणे कामगिरी करणारी गोलंदाजीच्या समाजातून भन्नाट वेग आहे. तेच सरार आहे. गतीत कंट्रोल राखावं लागेल. फलंदाज देखील आता म्हणत असेल तू सवा शेर आहेस तर मी शेर आहे शेर आणि शेर दाखवून दिलं जाते. गोलंदाजी मार्गावरून पुन्हा एकदा गोलंदाजी वरती दाखल झाले असेल. उलटा सुलटा त्याने केलेला चेंडू फलंदाजाला नाही समजत आहे. काही उमजत नाहीये काही समजत नाहीये. फलंदाज देखील म्हणत असेल नाराज आहे नाराज आहे नाराजी व्यक्त करावी लागेल. मित्रा सामना अजून तुझ्यासाठी संपला नाहीये. 3 चेंडू शिल्लक राहिले. तिथे तुझी पावर दाखवून दे. या चेंडूवरती पावर दाखवण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. तेच सरळ आहे चेंडू. सुसाट भन्नाट वेग आहे. ज्याप्रमाणे वंदे भारत एक्सप्रेस ज्याप्रमाणे फास्ट जाते ना त्याच प्रकारचे चेंडू इथे त्याच्या माध्यमातून इथे हाताळले जात आहेत. त्या पिरदवण्यामध्ये ज्यामुळे टाकलेला चेंडू पुढे एकदा स्वेर इथे ठरत चालला असेल. पंचाचा सिग्नल दिला जातो. बॅट प्लस 1 टोटल 2 धाबा इथे मिळतील आणि 2 धाबा मिळाल्यानंतर धाव संख्या 41 डिपेंडिंग टोटल आहे. यावेळी केला फटका 1 धाब्यासाठी असेल. 42 धाव संख्या 42. यावेळी टाकलेला चेंडू लेगच्या बाहेर प्लस गतीवरती कंट्रोल येते तुम्हाला करणं गरजेचं आहे. एका दुसरा चेंडू तुम्हाला कमी गतीचा टाकणं गरजेचं असेल. तुमचं स्पीड कधीतरी मेंटेन करावं लागतो. जेव्हा तुम्ही गाडी चालवत तसं तुम्ही स्पीड केला की समोर स्पीड ब्रेकर आला जसा स्पीड कमी करता तसं या चेंडूवरती देखील स्पीड कमी करावं लागेल. यावेळी चेंडू पाहायला लागलाय तसंच खेळाडूवरती ते दाखवली गेली या खेळाडूच्या माध्यमातून. निर्णायक 4 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. 4 षटकांमागे 45 धावा बनवल्या गेल्यात आणि 46 धावांचं लक्ष इथे ठेवले जाते. मेक मँगोज आणि विनंती असेल आपणास अवनीस फूट दोन्ही संघांचे कर्णधार आपणास विनंती असेल टॉस घेण्यासाठी आमच्या टेक्निकल टीम पर्यंत या. चला सेकंड पुकार मेक मँगोज आकाशजी गर्देसर आपणास विनंती असेल आपला कर्णधार आमच्यापर्यंत पोहोचवा. मेक मँगोज to the ball first. पहिला चेंडू इन्स्विंग करण्याचा प्रयत्न लाजवाब क्षेत्रक्षण तिथे घडलं असेल. पायचे पंचांचं डिसिजन इज पेंडिंग. आताच्या चेंडूवरचं डिसिजन हा खूप महत्वाचा आहे आणि पंचांचा सिग्नल येतो सेफ डिलिव्हरी. कोणत्या प्रकारची दाबती दिली जाणार नाही. अवनीश फूट संघाने नाणेफेक जिंकली. सिलेक्ट दरा बॉल फर्स्ट. पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय अवनीश फूट संघाने ते जिंकला असेल आणि घेतलेल्या डिसिजन वरती सामर्थ्य दाखवायचं. यावेळी रेल्वेचा बोगद्यातून चेंडू फरार आहे 4 धावांसाठी. 2 ढेंगांच्या मधून अगदी रेल्वे जशी बोगद्यातून पार होते ना तसा चेंडू यावेळी 2 ढेंगांच्या मधून गेला. त्यानंतरचा चेंडू नो चान्स आणि प्लेयर बॉल फॉर द बिग हिट. चौकाराची बोलीभाषा करायला लागली आहे. हक्कुटप्प्याचा बॉल थोडासा पाठी आला बॅकफूट वरती आला आणि त्यानंतर यावेळी पाहायचं असेल या चेंडूवरती चेंडू चालला असेल डिक्लेअर क्षेत्रामध्ये 1 धाब्यासाठी असेल. 1 धाव देखील तर तुमच्यासाठी इथे महत्वाची ठरणार आहे.
यावेळी टाकलेला चेंडू होता, निर्धाव चेंडू इथे दिला जातो. षटक संपल्याचा इशारा इथे देणार आहेत. षटक संपते, धावसंख्या 10. पहिल्या षटकाचा खेळ सध्या संपलाय, धावसंख्या 10. ध्रुव स्टाईलिश खेळाडू होतो म्हणून त्याच्याकडे ओळखला जातो. तो ध्रुव यावेळी दाखल झाला. ध्रुवला दाखवून दिला जात आहे, दांडी गोल केली जाते आहे. आणि ध्रुव मनामध्ये एक गाणं म्हणत असेल, रागानं नको बघूस रागानं, तुझी दांडी ही उडवली वागानं. आणि ध्रुव वाघच आहे, शिकार कशी करायची त्याला माहिती असेल आणि ती दांडी ते उडवून दिली जाते. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला गेला. पहिल्या चेंडू ऑफिसच्या बाहेर बॅट बॉलचा इशारा आणि त्यानंतरच्या चेंडूवरती केले जाणारा हा वाढ इथे खूप जखमी ठरली असेल. जसं जखमीवरती मीठ चोळल्यानंतर दुखापत होते तसं तिथे घडलं असेल. पहिला धक्का लागला असेल. धावसंख्या टीमची टोटल 11 वरती पहिला मोरा इथे ट्रिपला जातोय. पुढे एकदा ध्रुव चेंडू पाठवून दिला जातोय. अगदी हिस्सा खबर मध्ये हिस्सा धमाकला क्लास होता. अप्रतिम फटका. टायमिंग नियोजन चुकलं. नामना मोये तिथे झाला गोल. फलंदाजाने केला होता पण मोये झाला गोल. आता तर क्षेत्ररक्षेचा हात घालू की काढू, काढू की घालू, तिथे झाला त्याचा मोये. त्यानंतरच्या चेंडूवरती काय झालंय, चिकटमाग डमडम केलं गेलं. क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू तिथे फेरार असेल 4 धावांसाठी. 4 धावा इथे आहेत. 4च्या मदतीने धावसंख्या 23-23. नंतरच्या चेंडूवरती फॉर्चमध्ये क्षेत्ररक्षक इथे घडेल. षटक संपल्याचा इशारा दिला जातोय. धावसंख्या 23. 10 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 23 रनची आवश्यकता असेल. 10 चेंडू आणि 23 रन. श्रेयस इथे दाखल केले जाते आणि बाहेरून दगडमधून ट्रोल केला जातो की आयकॉनला गोलंदाजी त्या आणि या चेंडूवरती गन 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 महत्वाचा बॅटर आणि दगडमध्ये आयकॉन प्लेअर सांगितलं जाते. आयकॉनचा दबाव आला की काय गोलंदाजाचा दबाव घेतला हा घरेलू आहे. क्रिकेटमध्ये मित्रांनो कुणी मोठं नसतं, कुणी छोटं नसतं. किमया दाखवावी लागेल. या चेंडूवरती किमया दाखवतील. वॉट अ क्षेत्ररक्षण, लाजवाब अप्रतिम असे क्षेत्ररक्षण इथे केले जाते. स्वतःला जम केले गेले, चेंडूला रोखलं गेलं. सुंदर नियोजन, सुंदर आयोजन केलं गेलं या स्पर्धेचं. आणि त्यानंतरच्या चेंडूवरती ताकद इथे दाखवून दिली जाते. चेंडूला पाठवून दिलं जातं. ताकद बरकत मिळाली. 4 धाब्यांची कसरत इथे केली आणि ती 4 धाब्यांची कसरत इथे मिळत चालली असेल. 7 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 18 रनची सध्या आवश्यकता असेल. उलट्या गणिताच्या खेळाला इथे सुरुवात झाली आहे. वजा बाकीचा खेळ इथे जिंकावा लागेल. काय क्षेत्ररक्षण आहे, अप्रतिम सुंदर सुंदर अगदी डोळ्यांची पारणं फोडणार क्षेत्ररक्षण, कडक लाजवाब. एकच साबित दिली असेल. षटक संपते. 5 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 17 रनची आवश्यकता. 5 चेंडू 17. कोण करणार विजयाचा महाखतरा. 5 मध्ये 17, 5चा 17, 17 5 ह्या बनवाव्या लागणार आहेत. आयकॉन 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 नाही येते वाटतं गोलंदाजीवरती. आयकॉन आला गोलंदाजीवरती नाही, ठेवूया जपून ठेवलंय.
नेक्स्ट जरी मॅच असेल ना कमी धावा असेल तर ते आयकॉनला वापरलं जाणार आहे. इम्पॅक्ट प्लेअर पण त्याला वापरलं जाणार आहे. इम्पॅक्ट आहे ना त्याचा इम्पॅक्टच खूप मोठा आहे त्याच्यामध्ये त्याला थोडा स्वतंत्र ठेवले जाते. 5 चेंडू 17 रनची आवश्यकता गोलंदाजी मार करून नंद किशोर उर्फ नंदू. चुकीला माफी नाहीये क्रिकेट वरती एक चूक. पहिला चेंडू इकडे घेण्याचा प्रयत्न इथं चूक झाली असेल का पाहायचंय. 2 रन इथे दिले जात आहेत. सुरक्षित आहे प्रॉपिंग वरती. एकावरती एक फ्री. हाताने लावायला गेला हाताने लावला बॉल स्टंपला नंतर सोडून दिला तिथे धाव मिळाली असेल. 2 धाबा इथे मिळत आहेत. चार चेंडू आणि 15 रनची आवश्यकता आहे. 4 चेंडू वरती 4 चौकारी इथे मारावे लागणार आहेत. काय घडणार काय बिघडणार. अगदी डोळ्यांची पाड न फेडणारा हात सामना हृदयाचे ठोके वाढवणारे या चेंडूवरती का नाही वाढू शकलाय. अजून सामना संपला नाहीये. 3 मध्ये 15 रनची आवश्यकता आहे. एका दुसरा वाईट बॉल त्यानंतर एक्स्ट्रा झाली तर चूक नाही करणार आहे. संघ चूक करणार नाहीये. ओ अँड डी संघ विजयाच्या उंबरठ्यावरती आता उभा राहिले असेल. गेम चेंजर गेम चेंजर गेम चेंजर. जाने दे जात आहे सबर का फल मीठा होता असं म्हणावं लागेल. हा चेंडू पाठवून दिला गेला अगदी 4 धाब्यांसाठी. नंतर त्या चेंडूवरती चौकार.
मार्कून चर्चेत राहिला हा अभि निमरे. सध्या गोलंदाजीवरती दाखल झाला अभि. आता वाजवेल का समोरच्याची डबी, पण समोर देखील एक वाघ आहे, त्याची चर्चा राहिली असेल तो सुशील. सध्या प्रवीण केसवडी इथे सज्ज झाले असेल. पंचाचा सिग्नल येतोय, सामन्याला आरंभ केला जातोय. एवढ्या खेळला चेंडू अगदी सन्मानपूर्वक हलक्यातून खेळला प्रयत्न इथे केला जातोय. प्रयत्नार्थी परमेश्वर समटले. डेरे देत जावे घेणाऱ्याने घेत जावे. आता देणारा धाबा देखील फलंदाज घेत जाणार आहे. खरं सामना मचविन आहे या दोन्ही संघांसाठी. हलक्यातून खेळण्यात जाण्याचा प्रयत्न, तिथे क्षेत्ररक्षक थोडासा प्रबल बनतोय. मिड विकेट मध्ये तारेला चेंडू लगनपासून क्षेत्ररक्षक धाबत आला. चेंडूला फील्ड केले जाते. निर्धाव चेंडू होते. नंतरच्या चेंडूवरती हेलिकॉप्टर खेळायचं होतं. आकाशजी गर्दे सर यांच्या चेहऱ्यावरती थोडस निराश आहे. चेहरा पडला आकाश सरांचा. पहिल्या षटकाचा खेळ सध्या मार्गस्थ आहे. 4 चेंडू आतापर्यंत हाताळले गेले आणि फक्त एकच धाबी ते खर्च केली जाते. ज्या वेळी चेंडू पंच करण्याचा प्रयत्न केला जातो तिथे पंच होत नाहीये. 19 फूट संघ कुठेतरी या सामन्यामध्ये आपला दम आणि खम दाखवण्याचा प्रयत्न त्यांच्या मदतीने इथे जरूर केला जाणार आहे. प्रत्येक मीडियम पेसर गोलंदाजी स्ट्राईकवर. या बी काय खेळलंय. पहिला चेंडू अगदी सुंदर बळून दिला जातो. मॅजिक बॉल जसा प्रयत्न इथे केला जाईल दिसत तसा चेंडू देखील आता आत आणि बाहेर येताना पाहायला भेटणार. ह्या चेंडूवर 3 लूक खेळायचं होता, जमत नाहीये. सुशील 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 काय करू समजत नाहीये. काय करू ते सुशीलला आता उमजत नाहीये. नवसकीडला असणार आकाश गर्दे देखील म्हणतो ते थोडासा वेळ खर्च करूया, बघूया सुशीलची वेळ चांगली येते का नाही येत आहे. हा देखील चेंडू आलाय डॉट बॉल. सलग 3रा डॉट बॉल आलाय. निराशा व्यक्त करावी लागणार आहे. येणारे चेंडू भारती हलक्यात त्याने डिफेन्सिव्ह खेळ फक्त एकच रेडी मिळत असणार आहे. एका धाबीने धावफलक स्कोर करवरती सध्या पोहोचलो असेल. टीमची टोटल 2 धाबा कमी तिथे हमी. या चेंडूवरती न सगळ्यांना काय घडणार. शांतता, भन्नाट शांतता. शांततेचं कारण काय घडलं. आकाश गर्दीची विकेट आणि आकड्यांचा खेळ आहे. 2 षटके संपलेत, 2 गडी बाद झालेत, धावसंख्या 2 आहे. ज्यांना समजायचंय ना ते समजलं, ज्यांना नाही समजायचं ते नाही समजलं. आकड्यांचा खेळ आहे. 2 षटके संपले, धावसंख्या 2 गडी बाद झाले, धावसंख्या 2 आहे. 2 षटके संपलेत, धावसंख्या पण 2 आहे. यानंतर होणारा सामना अपूर्वा स्पोर्ट वर्सेस आर्यन स्पोर्ट. विनंती करेन या फर्स्ट इनिंग संपल्यानंतर आपण टॉस बॉक्ससाठी यायचं असेल. सामन्याच्या दिशेने जाऊया. स्टायलिश ज्याच्याकडे ओळखला जातो असा खेळाडू इथे दाखल झाला. लेफ्ट हँडेड आहे. ओ माय गॉड, कुठे फेकलाय चेंडू आमच्या डिझे बँडच्या दिशेने. 9+1 टोटल 2 धाबा. 9+1 डिझेवाल्याला देखील आता थोडीशी बॅट घेऊन बसावी लागणार आहे.
सुपर ठरली ही बिगेट केली, चेंडू पाठवलाय डिक्लर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. त्यानंतर तुम्ही कितीही चूक करा, चुका ही दुसऱ्याची दाखवली जाते. म्हणजेच काय थ्रो केल्यानंतर सांगितलं की प्रेक्षकाला अडवणं गरजेचं होतं, पण तिथे ते खवे महत्वाचं ठरले, ते एक जोकिंग होतं. या षटकातील अजूनही 3 चेंडू शिल्लक राहिले असेल. असं खेळमेळीचं वातावरण या पिरदवणी प्रीमियर लीग मध्ये आपण पाहतोय. यावेळी केलेला चेंडू लेफ्टन करण्याचा प्रयत्न होता, बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. सारखा सारखा गीत्याक वाईट टाकतील, त्या काय समजूचा नसा. हा नंतरचा चेंडू टाकला असा ना चांगल्या टप्प्यात टाकतलंय आणि चांगली क्षेत्ररक्षण इथे करतलंय. तर का माहिती आहे की हा सामना खूप महत्वाचा असतो. ह्यो फटको खेळलोय ना दर्जादार खेळलो असा. चेंडू पाठवून दिला जातोय 4 धाबांसाठी. अप्रतिम मिळालं इथे चौकार. पंच नो बॉलचा इशारा. 9+4 टोटल 5 धाबा असतील. यावेळी टाकलेला चेंडू पायाने. क्रिकेटचा खेळ आपण खेळतोय. क्रिकेटमधील खूप काही महत्वाचे असतं ते पाय हात. पायाने चेंडू इथे फील्ड केला जातोय. जे तुम्हाला हाताने जमत नाही ते पायाने इथे करून दाखवण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. पुढे तर गोलंदाज यावेळी लेफ्टन करण्याचा प्रयत्न. पंचांचा स्वेरी डिलिव्हरी व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या 14 वरती असेल. पुढे एकदा लेफ्टन करण्याचा प्रयत्न होता. चेंडू लेग बाईकच्या स्वरूपामध्ये मोजला, बाईक स्वरूपामध्ये मोजला जातोय. सध्या 1 धाब्यासाठी असेल. धावसंख्या 15 चेंडू फेस केले गेले आणि 15 धाबा तोपर्यंत खर्च केले गेलेत. पुढे एकदा अल्टिमेटली अंकांची धावसंख्या 15 वरती असेल. अभी पवार आणि अभी पवारला पहिला जो चेंडू टाकलं होतं ना. अभी मित्र तुला लहान दिसत असेल तरी लहान नाही राहिला आता तू. जसं लहान चेंडूला लहानपणाला चेंडू जसा टाकावा तसा चेंडू इथे टाकला गेला होता. 2-3 त्या 5-6 पडत चेंडू आला. नंतर त्या चेंडू हलक्या तरी खेळण्याचा प्रयत्न कट केला जातोय. चेंडू चालला असेल पॉईंट क्षेत्रामध्ये. एका धावेसाठी इथे मोजला जातोय. एकच रन असेल या चेंडूवरती. धावसंख्या 18 वरती आहे. नंतर त्या चेंडूवर ते चेंडू पाठवून दिला जातोय. सीमा रेषा पार आला इथे पीपीएलचा चौकार. हा चौकार मित्रांनो हा तुमच्यासाठी तिरस्कार होता. आता तिरस्कार दाखवल्यानंतर शिशीच कामगिरी करावी लागेल. क्षेत्ररक्षण थोडंसं वारंवार तर कधी डीप तर कधी क्लोज इथे अटेंड केले जाते. एक क्षेत्ररक्षक अगदी क्लोज इथे उभा केला जातोय. यावेळी खेळण्याचा प्रयत्न होता. पुढे एकदा हलक्या बॅकफूट पंचवरती आला. पॉईंट रिजनमध्ये केला फटका. एक रन इथे मिळत चालले असेल. वारंवार तर चर्चा केली जाते मित्रांनो. ज्याची जत ना त्यालाच कळत असतं की काय होतं. ज्याला दुखतं त्याला समजतं या खेळपट्टीवरती कसा खेळ करायचा असेल. अकुट टप्प्याचा बॉल चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडलं असेल. 1 रन कंप्लीट केली आहे. आणि वारंवारता अभि हा खूप महत्वाचा डिसिजन सांगतोय की तू काहीच करत नाही मित्रा, काहीतरी कर जेणेकरून अभि ह्याच्यावरती इम्प्रेशन पडेल तुझं. उद्याच्या दिनामध्ये तुला तो स्पॉन्सरशिप करेल. असं काहीतरी कर असं म्हणतोय. आणि आम्ही खेळून दाखवलंय. आता कुठे थ्रो करायचा न सेकंडला केला आणि शेवटला करून दिला दाखव. त्याला माहिती आहे सुरुवात थोडीशी कमी करायची पण शेवट गोड करायचा. धावसंख्या 24 झाले आणि 25 धाबांचं लक्ष इथे ठेवलं जातं. नेक्स्ट मॅच अपूर्व स्पोर्ट वर्सेस आर्यन स्पोर्ट. चला दोन्ही संघांचे
या स्पर्धेमध्ये चांगलाच आहे. टॉस केला जातोय. चला बघायचे टॉस सभासी ते खून ठेवणार आहे आणि छाप पडला आणि टॉस जिंकला असेल मित्र. डिसिजन अपूर्व संघ. डिसिजन पटकन सांगायचं आहे. पंचवीस धाबांचा पाठलाग करायचे असेल सलट बॅटर सुद्धा दाखल झालेत. पवार आणि सुशील गोलंदाजी मार करून भंडाट गोलंदाजीचा वेग त्याच्याकडे आहे. तो सुशीलचा पहिला चेंडू अप्रतिम क्षेत्ररक्षण खडक लाजबाब. आणि उद्याच्या दिवसामध्ये रील्स फेडेल की काय या क्षेत्ररक्षणाची असं राष्ट्रीय खेळांना झोपून क्षेत्ररक्षण केलं जातं. यानंतर झोपवलाय व्हाईट बॉलचा इशारा +1 छोटल 2 धाबा. 2 धाबा इथं मिळणार असतील. पण पाहतो सध्या गोलंदाजी मार करून बडनाटचा वेग असणार गोलंदाजी ट्रॅक करून सुशील. आणि टॉस जिंकल्यानंतर सिलेक्ट द बॉल फर्स्ट गोलंदाजी करण्याचा निर्णय अपूर्व संघाने या घेतला असेल. डिसिजन वरती कशा प्रकारे खारीपणे उतरतात या बी पाहायचे. डेड बॉलचा इशारा इथे दिला जाणार पंच आपण पाहतो. बेन पंचाच्या भूमिकेत राजू तोडणकर सर असतील. त्यानंतर स्कोरलेग पंचाच्या भूमिकेत आपण पाहतोय भाऊजी तोडणकर सर असतील. त्यानंतरच्या चेंडूवरती चांगले क्षेत्ररक्षण इथे घडते. निर्धाव चेंडू सामन्यामध्ये फकड बनवणारा म्हणजे निर्धाव चेंडू त्याला ओळखला जातो. तो निर्धाव चेंडू व्हाईट बॉलचा इशारा +1 1+1 टोटल 2 धाबा. डगट मधून आवाज झालाय. चर्चा तुम्हाला करणं गरजेचं असेल. यावेळी आकाशने सोडलाय व्हाईट +1 टोटल 2 धाबा 2 धाबा 2 धाबा 2 धाबा. काय करशील माझ्या भावा. आता चुका तुला सुधारणं गरजेचं असेल. 17 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 19 रनची आवश्यकता असताना व्हाईट बॉल. आकाश खरते संघाचा बर्बाद. 17 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता. 17 कोण करणार विजयाचा महाखतरा. आकाशजी गर्देसर यांचा संघ आहे. त्यामुळे आकाशजी गर्देसर यांच्या चेहऱ्यावरती आत्ता आवाज झाला हौश आहे. अपील केली. अपील मध्ये उत्साह आला आकाशजी गर्देसर यांच्याकडून आणि बॅट ठरतोय. बावीस 16 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता. नेक्स्ट बॅटर सध्या दाखल झाले असेल. पहिला चेंडू व्हाईट +1. चेंज करा रे. आता एक्स्ट्रा चेंज करावं लागेल. आणि एक्स्ट्रा देखील आता कंटाळलाय. किती टाकले 1 नाही 2 नाही तर 3 नाही तर 4 तब्बल 5 व्हाईट बॉल टाकले. त्यानंतरच्या चेंडूवरती चेंडू फाटवून दिला जातोय सीमा बॉर्डरच्या बाहेर 4 धाब्यांसाठी. षटक संपलं की काय. येस षटक संपतंय. धावसंख्या 14. तिथे खेळला जातील का विजयाचा महासौदा. 15 चेंडू आणि 11 रनची आवश्यकता असेल. तिकडच्या ग्रुपला हडत झाले. सार्थक पहिल्या चेंडूवरती चेंडू पाठवून दिला जातोय. व्हाईट बॉलची इशारा दिला जातोय. स्वेरी डिलिव्हरी पंच राजू तोडणकर सर यांचा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय.
सामना जिंकण्यासाठी आता 6 रनच्या बसेत असेल. 14 चेंडू शिल्लक राहिलेत. हा चेंडू खूप महत्वाचा इथे ठरणार होता. चांगले क्षेत्ररक्षण चिंतित घडलं जाते. कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. 6 धाबा तुम्हाला अशा तशा आम्ही बनवायला देणार नाहीये. सामना अजूनही संपला नाहीये. हा चेंडूवरती सामना संपवण्याचा प्रयत्न. 2 रनची आवश्यकता आहे. सामना अजूनही संपला नाहीये. शेवटची रन, शेवटचा चेंडू जिथपर्यंत पळत नाही तिथपर्यंत सांगू शकत नाही. आता सांगतील की हा सामना जिंकणार रक्षक आकाश चुकला देते आणि सामना जिंकला जातोय. अप्रतिम अवनिस्फोट देतून सामन्यामध्ये दम आहे नाबाद म्हणून चर्चा केली जाणार. ह्या अवनिस्फोटची प्रत्येक गावागावात असा संघ आपण पाहिलंय. तथापि समोरचे दिशेने सलग बॅटर सध्या क्रीडागृहामध्ये दाखल झाले असतील. राहुल मांडवकर आणि अबी अली ही सलग जोडी इथे दाखल झाले. पंचांचा सिग्नल येतोय. गोलंदाजी मार करून गोलंदाजी इथे दाखल केला जातोय सौरभ आणि सौरभचा पहिला चेंडू नो बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. स्कोअर लेग पंच राज्य तोडणकर सर यांचा बॅट बॉलचा नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय आणि नो बॉल दिल्यानंतर गोलंदाजीचा कॉन्फिडन्स थोडासा आत्मविश्वास कमी झाला असेल. उलट्या सुलट्या तर खेळ फलंदाजाने सर बॅटने
वार करायचा होता पण तिथे क्षेत्ररक्षक होता. नशीब जस्ट एक इंचचा फलंदाज थोडासा वाचला तिथे आणि वाचवला गेला. तिथे धाबा मिळत नसतील. उलट्या सुलट्या त्याला केलेला चेंडू भारती सरळ बॅटने ऑन द राईस स्पीक आहे एलिव्हेशन केलंय. चेंडू भारती एलिव्हेशन केल्यानंतर चेंडू चालला असेल अगदी गगनभेदी येतोय चौकार आणि गगनभेदी चौकार आल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर करते 5. लोपुलटा चेंडू क्षेत्ररक्षक चुकला भुकला 4 धाबांसाठी हुकला. यस इथे हुकलाय 4 धाबांसाठी. 4 धाबा मिळतात. ही 4च्या मध्ये धावसंख्या 9 या अंकावरती 9 धाबा आतापर्यंत स्कोर करवरती आहेत. कुट्टप्पाचा बॉल अगदी डिक्किलर क्षेत्रासाठी 1 धाब्यासाठी असेल. धावसंख्या 10 दुबरी अंकांमध्ये प्रवेश केला जातो. मास्टरबाज सचिन रमेश तेंडुलकर याच्या पाठीवरती असणारा अंकांचा केस सध्या स्कोर करवरती 10 असेल. नंतर त्या चेंडू पंचांचा सिग्नल आहे तो वाईट प्लस 1 टोटल 2 धाबा मिळतील. सामने थोडेसे तेजसर होत आहेत. शांतता आहे प्रेक्षक गॅलरीमधून. अजूनपर्यंत कोणत्या प्रकारची जास्त किमया मोजली जात नाहीये. षटक संपते. षटक संपल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर करवती तब्बल आहे 12. तो प्रतीक रक्षक पंचकोशी प्रीमियर लीगमधली स्पर्धा आपण पाहतोय. मानाची आणि सन्मानाची ट्रॉफी आहे. यानंतर रक्षकाची झाली ही ते खूप प्रेमिया अडवला गेले चेंडू. त्यानंतर त्या चेंडूवरती 9+4च्या धाबा इथे बसवली केल्या जातात. स्ट्रायकिंग एंडवरती जर विचार केलात का मूर्ती लहान आहे पण त्याची कीर्ती अशी महान असेल. या चेंडू रक्षक खूप महत्वाचे ठरतो आहे. अप्रतिम रक्षक आता रक्षकाच्या माध्यमातून इथे घडले जाते. कुट्टप्पाचा बॉल लगावला जातो. चेंडू चालला असेल सीमारेषा बाहेर चौकाच्या दिशेने चालला. यानंतर होणारा सामना ए गटातील सामना आहे. फायटर वर्सेस O&D स्पोर्ट. ते दोन्ही संघ आपणास विनंती करेन ही इनिंग संपल्यानंतर कोणत्याही प्रकारचा कॉल न देता आपण नाणेफेकसाठी आमच्या मुख्य व्यासपीठावरती जोडले जाईल याची आपण आशा बाळगूया. नंतर त्या चेंडूवरती सन्मानपूर्वक चेंडू इथे खेळून काढला तर तो षटक संपते. निर्णय 2 षटकांचा खेळ इथे समाप्त होतो. धावसंख्या 25 आतापर्यंत कोणताही गडी इथे गमावला नाही. धावसंख्या 25. दहाव्या समाजाच्या दिशेने 3रे षटक घेऊन गोलंदाजीवरती दाखल केला जातोय. पहिल्या मॅचचा सामनावीरचा मालिकावीरचा किताब ज्याच्या नावावरती जाईल असं वाटतंय. कसं या खेळाडूकडे क्षमता आहे. वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. सामनावीर पहिल्या मॅचमध्ये जिने जिंकला प्रत्येक मॅचसाठी आपण सामनावीरचा किताब देणार आहोत. तर पहिल्या मॅचचा जो सामनावीरचा किताब या गोलंदाज जिंकला होता. या चेंडूवरती तेच चरार हे पण देवण करणारा चौकार इथे घेतला जातोय. डेबन चौकार आल्यानंतर गोलंदाजाचा कॉन्फिडन्स कुठेतरी थोडासा लो खालावला की काय. आयुष्यामध्ये स्वतःवरती आत्मविश्वास हवा. विश्वास सार्थ करायचा आहे. कारण तुटलेली वेळ आणि निघून गेलेली कधीच परत येत नसते. तुटलेला विश्वास आणि निघून गेलेली वेळ हे तुमच्यासाठी कधीच परत येत नसते. येणारी वेळ कशी आहे आणि कधी येणार हे कोणी सांगू शकत नाहीये. नंतर त्या चेंडूवरती बॉक्स आउटचा शिकार इथे पडला. बॅटचा प्लोज ओपन केला गेला. चेंडू यावी चालले असेल हे सेकंबर मध्ये बॉक्स आउट. पण 31 धावसंख्येवरती लागलेला पहिला धक्का नेक्स्ट बॅटर अजय सध्या बॅट्सला केली क्रीडांगणावरती. पहिला चेंडू या क्रीडांगणावरती दुसऱ्या सामन्यामधला फेस करेल. पहिल्या चेंडूवरती हाताच्या बॅट मधून निघाला विजय चौकार आणि अजयकडे शब्द आहे.
डान्सिंग द विकेट खेळण्याचा त्याचा इरादा होता पक्का म्हणून दिला जातो मागच्या चेंडूवरती देते खा या चेंडूवरती चेंडू पायावरती जाऊन आदळला असेल षटक संपल्याचा इशारा पंच पॅनल इथे देते षटक संपते निर्णय षटक संपल्यानंतर धावसंख्या 26 एक विकेट गेली फायटर संघ आणि O&D दोन्ही संघांसाठी अजून एक पुकार दिला जाईल 36 धावसंख्या 36 विकायची धुमक सर आपणास विनंती असेल नेक्स्ट मॅचच्या टच बॉस आपण करून घ्यायची असेल धुमक सर यांच्या अध्यक्षतेतून नेक्स्ट मॅचचा टॉसचा बॉस इथे केला जाणार आहे पाहायचं असेल इथे टॉसचा बॉस कोण जिंकणार आणि कोण टॉसचा बॉस इथे ठेवणार आहे टॉसचा बॉस कोण ठेवला असेल फायटर संघ असेल आपल्या डिसिजन थोडी सांगायचं विनंती असेल फायटर संघ अभिची या चेंडूवरती वाजवून दिली जाते ती डबे चेंडू पाठवून दिला गेला मिड विकेट स्कोरलेग बॉर्डरलाईनच्या बाहेर चौकारीची बोली भाषा PPLचा चौकार पेरदवणी प्रीमियर लीग नंतर त्या चेंडूवरती इथे काय घडला असेल बॉक्सचा शिकार इथे बिंडलाय दोन गडी बाद धावसंख्या टीमची टोटल 43 नंतरचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे जरूर केला जातोय फायटर संघ आपला डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचवा यानंतर होणार सुपर डुपर फाईट 47 धावा बनवला गेला त्यांना 48 धावांचे टार्गेट इथे विजयासाठी ठेवले जाते 48 धावा मॅच सोबत विचार करायला गेला तर सलमीसाठी आलेला बॅटर त्याने 14 धावा खर्च केला त्याच्या जोडीला सलमी दुसरा बॅटर त्याने 17 धावा खर्च केले असेल पण नंतर आलेला फलंदाज त्याने 5 धावा तर दुसऱ्या साईडला इकडे 4 धावा खर्च केला गेला आणि बाकीच्या सर्व धावा अतिरिक्त स्वरूपाच्या तब्बल मोजल्या गेल्या तिथे धावसंख्या टीमची टोटल 47 आणि 48 धावांचं लक्ष फायटर संघाने फाईट करण्यासाठी पहिल्यांदा टॉसचा बॉस झाला आणि ते फाईट खेळत असताना पहिल्यांदा गोलंदाजीचा निर्णय त्यांनी घेतलाय आदरणीय जयंती नेवरेकर सर आपल्याला विनंती असेल आपण व्यासपीठावरती या जयंत नेवरेकर सर आपण विनंती करेन की आपण व्यासपीठावरती आणि आमच्या व्यासपीठाची शोभा वाढवायची असेल सरचे स्वागत असेल सर वेलकम बॅक सर्वांचं पुढे इथे सरचे स्वागत असेल रवी सावळीच्या दिशेने पहिला चेंडू थोडस अतिरिक्त प्लस इथे एक धाब्याचा दुसरा चेंडू देखील सेम टप्पा सेम रिझल्ट ऍक्शन रिप्ले येस रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हने ऍक्शन रिप्ले दाखवला नाही त्याच्यामुळे ते गोलंदाज नाराज झाला त्या ऍक्शन रिप्ले नंबर त्याने तिथे पेश केला असेल ऍक्शन रिप्ले दाखवत नाही त्यामुळे गोलंदाज देखील आता ऍक्शन रिप्ले दाखवायला लागला बरोबर चर्चा केली जाते 4 धाबा आतापर्यंत मोफत स्वरूपाच्या दिल्या गेलेत
स्लोवर पद्धतीचा चेंडू अगदी हलक्यात ड्राईव्ह केला जाणारा चेंडू फक्त एकच धाव तिथे खर्च केली जाते. राष्ट्रगीटचा फलंदाज चर्चा करतोय, त्याला माहिती आहे अनेक क्रिकेट स्पर्धा तो खेळ आहे. नंतर त्या चेंडू अगदी ते बेबीन टक्का भन्नाट वेग होता. मागचा चेंडू स्लोवर पद्धतीचा, आता चेंडू वेगवान पद्धतीचा हाताळला जातोय. तिथे धाबा मिळत नसतील कारण क्षेत्ररक्षक तब्बल 3 धाबत आले तिथे. ओ अँड सिंग नेक्स्ट मॅचची नाणेफेक एक हरल्यानंतर थोडंसं डिसिजन त्यांच्या बाजूने जात नाहीये. या चेंडूवरती पुन्हा एकदा वाईट प्लस एक छोटे 2 धाबा इथे मिळतील. नंतर त्या चेंडूवरती चौकार इथे पाठवून दिला जातो. चेंडू पाठवून दिला जातोय. आस्वाद घेतोय चेंडू 4 धाब्यांचा आणि आस्वाद घेतल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 2 अंकांमध्ये. आणि नंतर त्या चेंडूवरती थोडासा बॅक फूट वरती येत असताना खेळला फटका एका धावेसाठी असेल. आणि ओ एन डी संघाचा जर विचार करायला गेला तर पहिल्या देखील मॅच मध्ये पहिल्यांदाच फलंदाजी करत असताना सामना जिंकला होता. आता दुसऱ्याही मॅच मध्ये त्यांना पहिल्यांदा फलंदाजी करायला लागते. तसेच गडी तर त्यांचे असतील, सलामीर बॅटर देखील सज्ज झाले असतील. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती आपण पाहतोय 3-13 वाजलेत आता आणि 13 वाजलेत आणि 13 ही धावसंख्या स्कोर कार्डवरती सध्या मार्गस्थ असेल. हे कोणता गोलंदाज आणला जाणार आहे कारण अपूर्व संघाचा जर कोणता फलंदाज महत्वाचा आहे तर सध्या आपण सायकिंग एंडवरती पाहणार आहोत. ऋषिकेश ऋषी देईल का खुशी. 13 धावसंख्या स्कोर कार्डवरती आहे. ऋषी देईल का आपल्या संघाला प्रॉपर खुशी. ऋषी इथे दाखल आहे. गोलंदाजी मार करून वैयक्तिक पहिल्या सगळ्याकडून दुसऱ्या षटक घेऊन दाखल केला जातोय. सध्या गोलंदाजी ट्रॅकवरचा गोलंदाज स्लोअर पद्धतीचा चेंडू डिसिजन फाइंडिंग महत्वाची विकेट आहे. आणि सध्या तरी हिस्सावरती जर बघायला गेलात ना तर फेमस असणार वाटण्या टिकन लॉच्या आता लोचा झालाय. लोचा झाल्यानंतर पंच स्कोरलेट पंच मेन पंच एकत्र आले आणि आसमानच्या दिशेने बॉल दिला जातोय. चेंडू आहे सरळ बॉक्स आउट. बॉक्स आउट इथे दिला गेलाय. बॉक्स आउटचा शिकार तिथे बनला. विजय देखील दाखल झाल्यानंतर विजयसाठी फसव्या पद्धतीचा चेंडू होता. चेंज ऑफ पेस हे क्रिकेटवरती खूप महत्वाची ठरते आणि ते चेंज ऑफ पेस इथे खूप महत्वाची ठरली असेल. ज्याच्यामुळे तुम्ही स्वतःला सिद्ध कराल ज्यावेळी तुम्हाला संशयाने बघणाऱ्या नजरा आदराने झुकत जाणारे तुमच्या समोर. लेफ्टन करण्याचा प्रयत्न आडव्या बॅटने चेंडूला ट्रोल केला जातोय. चेंडू यावेळी चालला असेल डिक्लेअर चित्रमध्ये एका धाब्यासाठी 1 मिनिट मिळेल. 172 धावसंख्या स्कोर ठेवते सध्या आतापर्यंत 14 प्रतिदान पोहोचले. तिथे 14 करावं लागेल. हलक्या तरी खेळण्याचा प्रयत्न आउट दिला जाणार. हा देखील फलंदाज बॉक्स आउट होणार की काय नाही. पंच आता येत आहेत चर्चा करतायत. डिसिजन आउट दिला जातो पंचांकडून देखील. शेवटचे चेंडू शिल्लक राहिले असेल. शिवम सुद्धा दाखल दिसलाय. 14 वरती विकेटचा सौदा करणारा चेंडू होता. अलाउंड कार्पेटने खेळलाय. षटक संपल्याचा विषय येथे देखील 2 षटकांचा खेळ समाप्त होतोय. 2 गडी बाद टीमची टोटल धावसंख्या 14 7.00च्या गतीने आतापर्यंत धाबा बनवल्या गेल्या. 14 10 चेंडू आणि 34 रनची आवश्यकता असेल सामना जिंकण्यासाठी. साहिल उलट्या सुलट्या तो गोलंदाज पहिल्या चेंडू आपल्या संघाला उलटा फुलटा करतोय की काय. सामन्याचा रिझल्ट अल्टिमेट कल्टी खाणारा हा
चेंडू इथे पाठवून दिला जातो पंचांचा वाईट ब्लॅस टोटल 2 धाब्याचा विषय येतो. धावसंख्या टीमची टोटल स्कोर करपती 16. इथे येणार कोणाच्या पोटामध्ये विजयाचा महागोळा आणि जे डॉट बॉलचा इशारा दिला जातो. देवदाव चेंडू इथे फेकलाय आणि देवदाव चेंडू फेकल्यानंतर कारण त्याला माहिती आहे तुटलेला विश्वास आणि निघून गेलेली वेळ ही कधीच परत येत नसते. त्यामुळे आणावी लागेल. ह्या चेंडूवरती वेळ आणली आहे. चेंडूला पाठवून दिला जातो. विजय खेचून आणणारे चौकार ते असे मारावे लागेल. एकापेक्षा एक हटके आणि फटके आता तुम्हाला मारणं गरजेचं आहे. यावेळी टाकलेला चेंडू व्हाईट बॉलचा इशारा ते दिला जातोय. स्कोरलिंग पंच आपण पाहतोय या स्पर्धेमध्ये संपूर्ण काम करताना तो भाऊजी तोडणकर सर असतील त्याप्रमाणे मैत पंचांच्या भूमिकेत राजे तोडणकर सर या संपूर्ण स्पर्धेचा आपण पाहतोय पंचांच्या भूमिकेत. यावेळी टाकलेला चेंडू चेंडू पाठवून दिला जातोय. सीमा रेषा पार आला होते दंडली चौकार पीपीएलचा चौकार आणि पीपीएलच्या चौकारानंतर तुमची टोटल धावसंख्या स्कोर करवरती 25. 7 चेंडू आणि 23 रनची आवश्यकता. मॅच इज ऑन गेम ऑन. नो बॉलचा इशारा. 7 चेंडू आणि 22 रनची आवश्यकता आहे. यावेळी खेळला चेंडू मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न होता. चेंडू पुन्हा एकदा 4 धावांसाठी 6 चेंडू 18 रनची आवश्यकता आहे. सामना संपला नाहीये मित्रांनो. 6 चेंडू 18 रनची आवश्यकता. या चेंडूवरती वा काय फटका अप्रतिम. 5 चेंडू आणि 14 रन. 5 चेंडू आणि 14 रनची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी. अभी नो चान्स. बॉल डायरेक्ट आला तो चेहऱ्यावरती त्याला त्यामुळे स्वतःला सेव्ह करण्याचा प्रयत्न इथे केला. कारण ज्याला माहिती आहे जो खेळाडूवरती खेळत असतो त्याला सिच्युएशन तिथली माहिती आहे. यापुढे टाकलेला चेंडू पुढे एकदा व्हॉट अ शॉट. तीन चेंडू आणि 6 रनची आवश्यकता असेल. पुढे एकदा खेळला फटका. 1 रन घेण्याचा कम्प्लीट इथे प्रयत्न आहेत. 2 चेंडू आणि 5 रनची आवश्यकता आहे. कंपल्सरी चेस स्पर्धेचा नियम आहे. 2मध्ये 5 बंदोबस्त लागणार आहेत तुम्हाला. यावेळी टाकलेला चेंडू यू मिस मी करणार सुपर डुपर हिट खेळलाय. हिट आहे सुपर डुपर हिट आहे. उघड्या डोळे पहा नीट. 1 चेंडू सामना जिंकण्यासाठी 5 रनची आवश्यकता आहे मित्रांनो. 1 चेंडू 5 रनची आवश्यकता. 1 चेंडू 5 रन. कोणती रणनीती ते मात्र आखली जाणार आहे. हृदयाच्या डोक्यात वाढत चाललेत. 1 चेंडू आणि 5 रनची आवश्यकता असा टाकलेला चेंडू 1 रन आणि त्यात नंतर आर्यन छोट संघ हा सामना इथे विजयी घोषित केला जातोय आणि या मॅचचा मॅन ऑफ द मॅच अबी अलीम. या मॅचचा मॅन ऑफ द मॅच अबी अलीम. चला नेक्स्ट मॅच फलंदाज खेळपट्टीवरती दाखल होतं. क्षेत्ररक्षण संघ असणारा संघ फायटर. आपण क्षेत्ररक्षण करून घ्या. मारुती खवले सर आपल्यास विनंती असेल. मारुती सर आपणास विनंती असेल. आता जो मॅच झाली त्या मॅचचा सामनावीरचा किताब देण्यासाठी आपल्याला व्यासपीठावरती बोलवले जाते. सर आपणास विनंती असेल.
त्यामुळे सामन्याच्या दिशेने पहिला चेंडू बॅट बॉलचा विषय इथे दिला जातो. अतिरिक्त चेंडूला केली जाणारी सामन्याला सुरुवात. अजून एकदा बॅट बॉल प्लस 1 टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळू दिले जाणार आहेत. व्हाईट प्लस 1 धावसंख्या 3 मारावी लागेल विजयाची पिन. धावसंख्या टीमची टोटल 3 आहे. नंतरचा चेंडू बॅक फूट वरती आला. बॅक फूट पंच खटक्यार बोट आणि जागेवर पलटी मारावा तसा स्मिताताई हा संघ आपण पाहतोय. ओ अँड डी संघ यावेळी खेळीला फटका लाज बाबा. सेव्ह देखील चांगल्या पद्धतीने इथे केले जाते. अप्रतिम अशी कामगिरी आपण पाहतोय. पुढे एकदा गोलंदाजी ट्रॅक करून दाखल झालं असेल. या टाकलेला चेंडू स्वेल डिलिव्हरी पंच बॅट बॉलचा विषय इथे दिला जातोय. अतिरिक्त ताबा इथे दिल्यानंतर तुमची धाव संख्या देखील बरकत करत चालली असेल. त्यानंतरचा चेंडू पुन्हा एकदा पाठवून दिला जातो. हवाई सुंदर करत आकाशाला गबत घेणारा चेंडू उंच माझा धोका घेत 4 धावांसाठी. नंतर त्या चेंडूवरती चेंडू डिक्लेअर शेतामध्ये जाणाऱ्या एका धाव्यासाठी. धावसंख्या 13. कुटपाचा बॉल पुढे एकदा इष्टा कव्हर मध्ये एकदा इथे मिळेल. तुमची टोटल धावसंख्या स्कोर केअरवरती तब्बल 10 पोहोचली असेल. पहिल्या चिटक्याचा केस समाप्त होत असताना 14. आयुष ठीक त्यांच्या मागून सध्या एक्स्ट्रॅक्शन देखील चांगल्या पद्धतीने करते. येस अप्रतिम आहे सुरेख. आयुष ठीक त्यांच्या मागूनची जादू पेरली ना ती खूप होती. नंतर त्या चेंडूवरती चेंडू पाठवून दिला जातो 4 धावांसाठी. सध्या पॉपिंग केसवरती सध्याचा ट्रेंडिंगचा फुलंदाज आहे. ट्रेंडिंग खूप महत्वाचं राहतं. काळाचं तुम्हाला देखील अपडेट राहावं लागतं. यावे आयुष्यात आहे. आयुष्यात जे काही सिद्ध करायचं ते आयुष्य ते करतोय त्यांच्या मागून. अप्रतिम आहे. नंतर त्या चेंडूवरती बोल्ड आणि आयुष पहिल्यांदा खूप काही टाळ्या वाजवल्या. त्यानंतर एस्ट्या लावतो. आयुषवरती सर्वांचं लक्ष इथे लागून राहिलं असेल कारण एस्ट्यांच्या मागून तो एस्ट्रेक्षक आयुष आहे हा खूप महत्वाचा आहे. नेक्स्ट बॅटर आदेश. आणि असं म्हटलं जाते की फायटर संघाचा फाईट देणारा हा आयकॉन आहे आयुष ठीक. धावसंख्या स्कोर वरती 20 वरती असेल. नंतर त्या चेंडूवरती बॉक्स आउट ठरणार आहे. गोल्डन डकचा शिकार इथे बनवला गेला. आयुषने आता कोणत्या प्रकारचा चान्स नाही घेतलाय. चेंडू पडला आणि त्यानंतर पंचांकडे हलकसं अपील केलं आणि स्कोर पंच राजे तोडकर सर यांचा लगेचच बोर्ड ऑफ बॅट्समॅनच्या दिशेने केलं. विकेटचं पतन तिथे घडलं. बाहुबली ताकद आहे त्याच्याकडे. फलंदाज इथे दाखल झालाय. ओ अँड डी स्पोर्ट संघाचा हुकवाचा एका इथे वापरला जातोय. क्रीडागडच्या दिशेने आलाय. पहिला चेंडू फेस करायचा डिफेन्स खूप महत्वाचा ठरतो. तो डिफेन्स इथे दाखवला होतो. षटक संपतंय. धावसंख्या 21. जयेश स्ट्रायकिंग वरती यावेळेस शिक्षक चुकला असेल. बॅट प्लस 1 शिक्षक देखील म्हणतोय तुझं एवढं बाहेर टाकलं असतं ते मला कठीण होणार अडवण्यासाठी. खूपच बाहेर टाकलेला चेंडू स्वेल डिलिव्हरी म्हणून मोडली जाते. नंतर त्या चेंडूवरती कामयाबाई यावी. अप्रतिम शिक्षण आयुष ठीकच्या आदतून पडला झडला पण चेंडू क्रीडांगणावरती रोखला जातोय. यावेळी देखील आयुष 95 बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. गोलंदाजाची लाईन बिघडली आहे. या चेंडूवरती खेळीला फटका लाजवाब होता. चेंडू पाठवून दिला जातो 4 धावांसाठी. 70 चौकार आणि 70 चौकार खेचल्यानंतर कॉन्फिडन्स आत्मविश्वास जरूर वाढला असेल. कुटपाचा बॉल 5 बॉलचा सिग्नल प्लस 1 टोटल 2 धावा. थोडंसं आयुष ठीक थोडंसं नाकाम ठरलं इथे.
कारण चेंडू देखील एवढा वेगवान टाकला होता, जवळपास 5 ते 6 टप्पे चेंडू यष्टीच्या बाहेरून इथून निघून गेला असेल. त्यावेळी टाकलेला चेंडू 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 टाकायचा होता, बोल बघा चेंडू गेला कुठे. गोलंदाजाला माहिती आहे बोलायची गरज नाही राहिली, कारण काहीतरी चुकीचं चाललं. खेळपट्टीवरती चेंडू तुम्हाला टाकणं गरजेचं असेल. धावसंख्या 33. आतापर्यंत या गोलंदाजाने तब्बल 6 चेंडू फेकले, त्याचा फक्त 1 चेंडू ग्राह्य धरला जातोय आणि तब्बल 12 धावा खर्च केल्या गेल्या असतील. नंतरचा चेंडू आणि शिमग्यामधली एक चावल माहिती आहे, अटकी रे अटकी. आता गोलंदाजाला आली का फटकी, कारण तब्बल 7 चेंडू या गोलंदाजाने वाईट फेकलेत. लाईन बिघडलाय, टिकण्या लोचा गेला या गोलंदाजाने आता सर्वांचा. गोलंदाजाला समजावं लागेल, चिमटमाग डमडम जसं करावं तसं गोलंदाजाचं झालंय मुळे मुळे. यावेळी हलक्या पद्धतीचा चेंडू, आता डोकं चालवलं, सोडून द्या म्हणतो. काय झालंय ते घडलंय ते बिघडलंय ते जाऊ द्या, जे हातात नाहीये ते जाऊ द्या. हातात आणावं लागेल, सामना अजून संपला नाहीये. धावसंख्या 37. 37 वरती टाकलेला हा चेंडू, या षटकातील 2 चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल. आता कमबॅक करतोय. या चेंडूवरती मोठा प्रहार इथे केला गेलाय, छोटा तीर वार करेल गंभीर, केला इथे गंभीर बाहेर. 41. यातंतर टाकलेला चेंडू, पंचांचा स्वेर डिलिव्हरी बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाबा, गोलंदाजाची काहीतरी लाईन बिघडली आहे. टाकलेला पुन्हा चेंडू, एक रन घेण्याचा प्रयत्न, चेंडू चेंडू थांबा पंच वाद, खेळाडू वाद घालू नका, पंच योग्य तो डिसिजन देणार. चारच दिले जातात, मी सांगतो. या चेंडूवरती 5 धावा मिळणार आहेत. या 5च्या मदतीने धाव फलक 47. वेट, मी सांगतो काय झालं ते. थोडासा टेक्निकल इश्यू आणि पंचांनी सांगितले की चौकार नाहीये, फक्त एकच रन असेल, म्हणजेच फक्त एकच धावसंख्या 43 कुलकर्णी सध्या धावून पोहोचली असतील. सामन्यामध्ये जास्त वेळ खर्च केला जातोय. आतापर्यंत जर विचार करायला गेला तर 12:58 कालावधी झालाय, जवळपास 1 वाजत आलाय. अजून प्रेक्षक वर्ग देखील राहिलेत. कसं म्हटलंय ना कोणीतरी की सागराचं पाणी कधी आटणार नाहीये, क्रिकेटची ओढ कधी मिटणार नाहीये. हाच जन्म तरी झाला तरी काय, पुढच्या 1000 जन्म तरी झाले तरी क्रिकेटचं ओढ काही संपणार नाहीये. हेच मायबाप खेळाडूचे का आपण पाहतोय. अजून या सामन्यामध्ये देखील, या स्पर्धेमध्ये देखील आनंद घेत आहेत. क्रिकेट म्हणजे काय, क्रिकेट म्हणजे श्वास आहे, क्रिकेट म्हणजे मित्रांचा सहवास आहे.
आणि तो सहभाग सुद्धा चालतो या खेळपट्टीवरती. नंतरचा चेंडू डॉट बॉल होतो. एक चेंडू तुझा आणि तो दुसरा माझा. तू शेर तर मी सव्वा शेर. नंतर त्या चेंडूवरती पाठवून दिला जातो चेंडू सीमा रेषा पार. आला दणदणीत PPL पिरदौड प्रीमियर लीग चौकार. धावसंख्या 51. या स्पर्धेतील सर्वात हायस्ट धाबा O&D संघ येथे उभारले असतील. 55 धावा आतापर्यंत स्कोर करावरती लागल्यात. हे क्षेत्राचे आता हात डोक्यावरती घेतलेत. बाप रे बाप काय झालंय म्हणतो हे. 55 धावा आता कशा मारायच्या. जे त्यांनी केलं ते आपण का नाही करू शकत. हे स्वतःला प्रश्न विचारा आणि मैदानामध्ये उतरा. एक रन इथे मिळेल. एक रनच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 56 आणि 57 धाबांचं लक्ष इथे ठेवलं जात आहे. अवनी स्फोट आणि अपूर्वा स्फोट दोन्ही संघांना विनंती करेन टॉस बॉक्ससाठी नाणेफेक घेण्यासाठी आमच्या टेक्निकल टीम पर्यंत या. नाणेफेक घेण्यासाठी समालोचन कक्षामध्ये अवनी स्फोट आणि अपूर्वा स्फोट. सत्तावन्न धावांचं लक्ष असेल. चुकीला माफी नसते. असंच असं एखाद्याला समोरच्याला मारल्यानंतर सगळेजण सॉरी बोलतात. सॉरीचा काय फायदा नसतो. तेव्हा हात साफ करायचे असते तेव्हा हात साफ करून झालेले असेल. पहिला चेंडू अगदी क्षेत्ररक्षण दर्जेदार ठरले जाते. ऑफसाईडच्या दिशेने 3 लेग साईड 2 असं क्षेत्ररक्षण सजलंय. त्यांच्या विरोधात फलंदाजी करायची असेल. या गोलंदाजीची किमया राहिली आहे. या खेळीला फटका चेंडू पाठवून दिला जातोय सीमा बडोल्यांच्या बाहेर. प्रेक्षक गॅलरीमध्ये जाणारी चेंडू 4 धावा परिस्थिती. नंतरच्या चेंडूवरती चांगला चेंडू लेग बॅक मधली एक रेड इथे मोजली जाणार आहे. अपूर्व संघाने टॉस बॉल जिंकला. सिलेक्ट दर बॉल फर्स्ट. षटक संपत्या. पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त असेल. पहिल्या षटकामध्ये धावा संपूर्ण बनवल्या गेल्यात 5. ध्रुव सुरू आहे ना. ध्रुव आणि पहिला धाव आला. जे हाताने नाही जमलं ते छातीने करून दाखवलं. नंतरचा चेंडू व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. पुन्हा एकदा स्वरी डिलिव्हरी पंच राजू तोडणकर यांचा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाब इथे मोजली जाणार आहे. पुन्हा एकदा सेम टप्पा सेम रिझल्ट. ऍक्शन रिप्ले. नंतरच्या चेंडूवरती 4 धाबा 1 धाव इथे असेल. 6 बॉक्स आउट. या चेंडूवरती गोल्डन डक.
ज्या प्रकारे खेळाविरुद्ध वाटचाल खेळली आणि आता खेळांगणाच्या बाहेर अकरा चेंडू आणि 47 रनची आवश्यकता असेल. ऑन हॅट्रिक बॉल स्टिक मध्ये टाकला असता विकेट मिळाली असती. षटक संपते. 2 षटकांचा खेळ समाप्त. 2 षटकांमध्ये 10 बाद 10. दोन बाद. श्रेयस केळकर सुद्धा गोलंदाजीवरती दाखल झालाय. जसे गाडीचे गिअर टाकावे तसा चेंडू हातामध्ये असं इकडे तिकडे वळवलाय टाकला. फलंदाजीला माहिती होतं आता फर्स्ट साइड सेकंड गिअर मध्ये चालून फलंदाजी चालणार नाही. आता टॉप गिअर इथे आजमावं लागेल. पण एकदा फर्स्ट सेकंड गिअर टाकला आणि फलंदाजाने देखील फर्स्ट गिअर मध्येच फलंदाजी आता करायचा निर्णय इथे घेतला असेल. सिंगल वरती विश्वास इथे दाखवून दिला जातोय. क्षेत्ररक्षण थोडस डीप मध्ये इथे क्लोज अटेंड केला जातोय. टप्प्याचा बॉल तुम्ही ऑफ साईडला लावला तर मी लेग साईडला खेळणार. तुम्ही लेग साईडला आला मी ऑफ साईडला खेळतो. फलंदाज देखील ताकददार आहे. करामती खान वाईट बॉल. सामनेच्या दिशेने अकुट टप्प्याचा बॉल आणि 1 2 3 4 क्षेत्ररक्षक लागले चेंडू अडवण्यासाठी. एक चेंडू आहे आणि 4. मला वाटतं लहानपणी जो पकडापकडीचा खेळ खेळला होता ना तसा पकडापकडीचा खेळ इथे करत होते. षटक संपते आणि षटक संपल्यानंतर 5 चेंडू आणि 39 रनची आवश्यकता आहे. काही घडू शकतं. आडी प्रीमियर लीग मध्ये तब्बल जवळपास 450 चेंडू हाताळले गेले होते आणि तिथे एकही फलंदाज बोल्ड आउट झाला नव्हता. आणि 451 वर चेंडूवरती एक फलंदाज बोल्ड आउट झाला होता. तसा इतिहास करावा लागेल. आणि सोमेश्वर प्रीमियर लीग मध्ये 6 चेंडूवरती 56 धावा दिल्या गेल्यात. हा इतिहास आहे अजूनपर्यंत क्रिकेटवरचा. नंतरच्या चेंडूवरती स्वेअर डिलिव्हरी बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नंतरच्या चेंडूवरती प्रहार इथे केला जातोय. हल्ला आहे. हल्ल्यावरती डल्ला आहे. 4 धाब्यांचा डल्ला इथे वसूल केला जातोय. नंतरच्या चेंडूवरती अगदी सरळ बॅटने खेळला फटका. नंतरच्या चेंडूवरती आला कार्पेटने खेळीला पुढे एकदा फटका होता. 4 धाबा इथे येत आहेत. आणि O&D संघ यांच्या चेहऱ्यावरती स्माईल आलाय. कारण हा संघ 2 सामने खेळला आणि दोन्ही सामन्यांमध्ये दमखम दाखवणारा विजय असेल. जयेश बाबे या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. आणि जयेश तुला विनंती असेल समालोचन कक्षामध्ये ये. अप्रतिम खेळ केलीस. क्वालिफायर झालेले ग्रुप ए मधून 2 संघ सर्वात टॉप लेवलला ज्याने उंची गाठले शिखर गाठले O&D स्पोर्ट हा टॉप 1 वरती असेल आणि टॉप 2 ला असेल. ए गटातून रुद्र स्पोर्ट संघ हा गट इथे क्लिअर झालाय. 2
संघ इथे गावलेत ए गटातून. तर दोन्ही संघांना विनंती असेल आपण जायचं नाहीये, कुठेही जाऊ नका, इथे थांबायचं असेल. ओ अँड डी संघ आपण विनंती असेल आपण कुठेही जाऊ नका. बंटीजी नागले सर आपल्यास विनंती करेन. आणि बी गटामध्ये देखील मध्ये गडबड झाली आहे. गडबड आहे. बी गटामध्ये जर विचार करायला गेला तर कोणता संघ क्वालिफाय होणार. ए गटामधून ओ अँड डी स्पोर्ट हा संघ क्वालिफाय झाला असेल तर दुसऱ्या साईडला क्वालिफाय होणारा दुसरा संघ रुद्र स्पोर्ट हा ए गटातून असेल आणि बी गटातून क्वालिफाय कोण येणार आहे. आर्यन स्पोर्ट क्वालिफाय होतोय काय. पहिला संघ मिळाला असेल बी गटातून संघ आहे आर्यन स्पोर्ट संघ. पण तो सामना चालू करा. आर्यन स्पोर्ट संघ इथे दाखल झालाय. पहिला बी गटातून पहिला संघ असेल त्यावेळी सामन्याची दिशेने पण त्यांचा सिग्नल येतो. सामन्याला आरंभ इथे केला जातोय. पहिला चेंडू वाव स्काय जम्प केली होती. चेंडू रोखू शकला नाही. या चेंडू 4 धावांसाठी आणि हा सामना दोन्ही संघांसाठी मच विन डू ऑर डाय. कबड्डीमध्ये जशी तिसरी डेड महत्वाची असते तसा सामना इथे महत्वाचा आहे. जो संघ जिंकणार तो क्वालिफाय होणार आहे. याच्यामध्ये होणार खूप मोठं घमासान युद्ध इथे केलं जाणार आहे. जो जिंकणार तो डायरेक्ट क्वालिफाय, हरला तो डायरेक्ट घरचा रेसा. हर गया वो घर गया. जीत गया भाई सिकंदर. सिकंदर म्हणला या चेंडूवरती चेंडू पाठवून दिला जातोय वावराच्या बाहेर 6 धावांसाठी. सर्व जुबात डीजे जुबात आता कॅमेरामन पण आमचा आहे. कॅमेरामनला जागा आहे. दवी सावलीच्या दिशेने सर्व खोमा डीजे जुमात. डीजे थोडस शांत होता. डीजे वाले बाबू जरा गाना चला दे.
या चेंडूवरती एक धाव, नो स्ट्राईक, स्ट्राईक. आगाऊपणा तू केला कशाला आणि धावता धावता तू रनआउट झाला. ओळखले जाधव तो तीर्थ दाखल झालाय आणि तीर्थसाठी दाखलला पहिला चेंडू. बॅट आणि बॉल यांच्यामध्ये जवळपास 1 फूट असं अंतर होतं. त्यामुळे तो चेंडू डिक्लेअर मध्ये जाणारा होता दाबा. डिक्लेअर मधली एक धाव सध्या स्कूटर वरती मिळेल. 100 मध्ये धाव संख्या 14 वरती पहिल्या षटकाचा खेळ सध्या समाप्त आहे. आणि हा सामना दोन्ही संघांसाठी महत्वाचा असेल. बे गटामधून पहिला क्वालिफाय झालेला संघ आपण पाहणार आहोत. पहिला क्वालिफाय झालेला संघ असेल आर्यन स्पोर्ट आणि दुसरा क्वालिफाय संघ कोण होणार, यामध्ये जिंकणार तो सध्या होणार आहे क्वालिफायर. पण तुम्हाला कसरत करावी लागेल, तारेवरची कसरत. तुम्हाला फुकट काहीच मिळणार नाहीये, मेहनत करावी लागेल. मेहनतीचं फळ आता दाखवून द्यावं लागेल. लोपुरटा चेंडू अगदी फेकून दिलाय, विस्फोटक चौकार. दोन चेंडूवरती 2 चौकार. हटके फटके. तिसरा चेंडू देखील खेळायचा होता, तिथे क्षेत्ररक्षण घडलं असेल. धाबा रोखला जाते. 2 चेंडूवरती पहिले 2 चौकार, तिसरा चेंडू 1.5 धाव. चौथ्या चेंडूवरती चेंडू चेंडू फरार आला चौकार. शांतता, शांततेचं कारण डोळ्यात चाललेला सामना. हा फटका, वाह भाई वाह. तुम इसी में मजा करते हो ना, इथेच मजा केली. अबी तर पहिल्या चेंडूवरती वाजवले एक डबी. नंतर तो चेंडू पुढे एकदा सन्मानपूर्वक अगदी खेळून काढला जातो. सन्मान देखील तुम्हाला करणं गरजेचं असतं. अबीकडे क्षमता राहिली आहे आणि तोच पुढे दाबू. नंतर तो चेंडू पायान फील्ड केलाय, सुंदर क्षेत्र चेंडू ते घडले आणि अबी नाराज आहे. अबी पण असतोय पायान चेंडू अडवला आणि मारला बरोबर होता, अगदी गॅप शॉट फेकला होता पण तिथे पाय मध्ये आला. नंतर त्या चेंडू वरती बसवलाय चेंडू 4 दाबण्यासाठी. चेंडू हवाई सुंदर
प्रतीक ना प्रतीकचा पहिलाच बॉल वे मित्रा पंचेचाळीस धाबा सर बॅटने केला फटका. एक अतिशय सुंदर चालले सध्या बदनाटी साध्यता आहे. धावसंख्या तथापि समडीच्या दिशेने गुलाबी मार करून अभितचा पहिलाच बॉल आतल्या दिशेने आला. आतल्या दिशेने येणारा चेंडू अभि सांगतो की खाली बसा बसून आडवा. जेव्हा यशरक्षक करत असतो तेव्हा तुम्हाला पाय आणि दोन पाय हे एकत्र आणावे लागतात आणि चेस्टवरती चेंडू तुम्हाला घेणं फील करणं म्हणजे बॉडीवरती चेंडू घ्या. दोन चेंडू झालेत आणि त्या दोन चेंडूवरती जर विचार करायला गेला फक्त एकच अभि खर्च केली तर ते धाबांचा श्रीगणेशा जरूर झाला असेल. नंतर त्या चेंडू वाईट प्लस एक टोटल 2 धाब्यासाठी थांबवले जाणार आहे. अनविस्फोट संघाचे अभिषेकजी निंबरे सर हे सामना जरूर पाहत असणार आहेत. त्यांना म्हणत असेल की माझा संघ जिंकू देत, पण दुसऱ्या साईडला नो बॉलचा इशारा ते दिला जातो +1. तर दुसऱ्या साईडला विजय तिथुमक सर देखील म्हणत असेल की माझा संघ जिंकू दे. कोण जिंकणार कोण हरणार थोडं तो समजणार नाही, पण क्रिकेटचा खेळ नेहमी जिंकत आला. या चेंडूवरती टाकला गेला आणि गोलंदाजीत करताना म्हटला होता की गेला बघ आणि गेलाय. एक चेंडू आणि 2 दिशाने शिवम या षटकातील 2 चेंडू शिल्लक राहिले असेल. टीमची सध्या धावसंख्या स्कोर करण्यामध्ये फक्त नियुक्त अडून राहिली असेल 5 वरती. यावेळी रेल्वेचा बोगद्यातून झाला रेल्वे फोरार 4 धावांसाठी. अनेक रेल्वे तुतारी असेल कोकण कन्या असेल ज्याप्रमाणे
बोगद्यातून पास केली तसा चेंडू पार केला गेला. नंतर त्या चेंडूवरती षटक संपल्याचे इशारा. षटक संपल्यानंतर धावसंख्या 9 वरती पहिल्या षटकाचा केस समाप्त. धावसंख्या 9. 15 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी आता मात्र 31 रनची आवश्यकता असेल. हा फलंदाज खूप महत्वाचा राहिला असेल. ऋषी देणार का आपल्या संघाला खुशी? तोच ऋषी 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 देत नाही. या पहिल्या चेंडूवरती खुशी. मॅच मॅच आहे. डिवायडर मध्ये चाललेला सामना कोण जिंकणार कोण हरणार? या चेंडूवरती चेंडू पाठवून दिला जातोय. सीमा रेषा पार. चेंडू इथे थोडी पार. आउट ऑफ द पार. फरार आहे. नंतरच्या चेंडूवर देखील चौकारासाठी विजयजी धुमकसर यांच्या चेहऱ्यावरती एक स्माईल माझे संपूर्ण लक्ष राहिलं असेल. नंतरच्या चेंडूवरती एक रन घेण्याचा प्रयत्न ते सफलपूर्वक दाखवून दिला जातोय. 1च्या मध्ये धावसंख्या 18 वरती आहे. अगदी रेग्युलर रन तो सामना खेळण्याचा प्रयत्न ते केला जातो. या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक राहिले असेल. दुसरं षटक सध्या मार्गस्थ आहे. हलक्यातून खेळला फटका. 9 धाव चेंडू होते. 9ची पूर्णांक आखलेली काय. 18 झालेत. 10 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 22 रनची आवश्यकता आहे. गोलंदाजीवरती गोलंदाज दाखल झालाय. पहिल्या चेंडूवरती हुक आहे चेंडू भूक आहे. 4 धावांसाठी 18 रनची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी. या गोलंदाजावरती तुटून पडावं लागेल. बॅट बॉलचा इशारा होता. नाराजी व्यक्त करावी लागेल. कारण गोलंदाज देखील खेळायला आला. तो देखील आपला खेळ दाखवण्यात जसं तो चौकाराचा खेळ इथे दाखवून दिला जातोय. नेक्स्ट बॉल विकेट पाहिजे असेल. मोठा प्रयत्न करायचा होता. डॉट बॉलचा इशारा. हृदयाचे ठोके वाढत आहेत. हळूहळू पेशंटला ब्रोथ चालला असेल. आणि यानंतर खेळला फटका. आमने सामने. सूरज 14 रनची आवश्यकता असेल. या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक राहिले असेल. 14 रनची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी. आमने सामने सामने आमने आमने बॉक्स आउट. मोठा मासा अडकला जाळ्यावर. आणि गोलंदाजी मार करून उद्याचं भविष्य ह्या बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल होणाऱ्याचं भविष्य ज्या गोलंदाजाच्या हातामध्ये तो गोलंदाज दाखल झालाय. 5 चेंडू आणि 14 रनची आवश्यकता असेल. पहिला चेंडू लेफ्टन. ओ माय गॉड. हातावरून वाटला लेफ्टन होईल. ऑप्टेड होईल. तिथे फलंदाज फसला. चला लेफ्टन लेफ्टन टन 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 टन. 1 मिनिट. 4 चेंडू आहे सामना जिंकण्यासाठी. 14 रनची आवश्यकता. लेग ब्रेक थोडस दूर नेला. 4 रनचा इशारा इथे दिला जातोय. तीन चेंडू आणि 10 रनची आवश्यकता आहे.
तीन चेंडू आणि 10 रन. प्रेक्षक गॅलरी होते, प्रेक्षकांचा आवाज यायला लागलाय. यावे काय हो, एक दुसरा तर एक तिसरा व्हायचा चौथा नाही, 2च कट टाकतोय. म्हणजे कुठचा टाकला, एक अलिबागचा टाकला, एक बेलबागातला टाकला. तिथे फलंदाज सुटला. नंतर पुढे एकदा यावे करायचं होतं. यावे ऑफ ब्रेकचा प्रयत्न होता. चेंडू पाठवून दिला जातो 4 धावांसाठी आणि फलंदाजाच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माइल आलंय. एक चेंडू 6 रनची आवश्यकता आहे. व्हाईट प्लस 1 आला व्हाईट प्लस 1 नाही आणि अनविस्फोट संघ हा क्वालिफायर होतोय. संघाचे कर्णधार सर्व खेळाडू शांतता राखा. चारही संघाचे संघ मालक आणि चारही संघाचे कर्णधार खेळपट्टीवरती दाखल बा. पाठवतो ना. चला ओ अँड डी संघाचा कर्णधार संघ मालक खेळपट्टीवरती दाखवलं. रुद्र स्फोट आपण देखील आर्यन स्फोट चला आर्यन स्फोट देखील लागलेला. अवनी स्फोट संघ कर्णधार लवकर या, अन्यथा पेनल्टी आहे. कोणत्या प्रकारची हायगाय केली जाणार नाही तुमच्यासाठी. अन्वी स्फोट संघ कर्णधार अभि. आता ते चिट्या उडायला जाणार तरी क्वार्टर फायनल असेल. चिट्या कशा उडायला जातील हे तुम्हाला शुभम सोनार खेळंगाच्या दिशेने घेऊन सांगेल. क्वार्टर फायनल साठी ह्या चिट्या उडवल्या जाणार आहेत. या गटातून एक संघ हा फायनल साठी जाणार असेल. ए आणि बी गटातून एक संघ येईल. डी गटातून एक संघ यावी आपण पाहणार शुभम सोनार चर्चा करतोय.
आर्यन स्फोट आणि अवनी स्फोट ह्या दोन चिठ्ठ्या इथे उचलल्या गेलेत. पहिला क्वार्टर फायनलचा सामना ओ अँड डी स्पोर्ट आणि दुसऱ्या साईडला रुद्र स्पोर्ट असेल. त्याच्यामध्ये पहिला क्वार्टर फायनलचा सामना तर दुसऱ्या साईडला आर्यन स्पोर्ट वर्सेस अवनी स्पोर्ट ह्या दोन संघांमध्ये क्वार्टर फायनलचा सामना खेळला जातो. त्यातून तो जिंकेल एक तो सेमीफायनलला येईल आणि सेमीफायनल मधून एक संघ फायनल मध्ये प्रवेश करणार आहे.